सर आणि ग्रुप आहे त्याच्यावर पण सर आणि मी म्हणजे आपण होतो. सो तेव्हापासून एक आयडिया होती आणि सरांचं जे इकॉनॉमीचं पुस्तक आहे आणि पॉलिटीचं पुस्तक आहे ते म्हणजे माझा पॉलिटीच्या आणि इकॉनॉमीच्या ह्याच्यासाठीचा तो एक बेसिक रेफरन्स पॉईंट होता. सो सरांना मी म्हणजे त्या इनडायरेक्टली मी त्यांचा खूप ऋणी आहे की त्यांनी ते पुस्तक लिहिलं, कारण मला इनिशियली पॉलिटी खरंच कळत नव्हतं. म्हणजे एम लक्ष्मीकांतचे जे वर्ड्स असतात वगैरे ते माझं पण तुमच्यासारखंच रुरल बॅकग्राऊंड होतं आणि त्याच्यामुळं मग ते खूप एक इन्स्ट्रुमेंटल ठरलं की ॲटलीस्ट बाबा बेसिक पॉलिटी काय आहे किंवा बेसिक इकॉनॉमी काय आहे ते समजून घेताना. इवन माझं ग्रॅज्युएशन जरी होतं इंग्लिशमधून तरी ज्यावेळी मी ते पुस्तक इनिशियली रेफर केलं होतं ना तर नक्कीच मला एक आयडिया येऊन गेली होती की बाबा नक्की काय असतं इकॉनॉमिक्स. सो मी सरांना त्याबद्दल इनडायरेक्टली खूप त्यांचा ऋणी आहे आणि आता तर डायरेक्टली आमचा संबंध आलेला आहे. सो आय होप की आपण असंच आपलं नातं पुढं ठेवूया. येस सो मी कंटिन्यू करतो. येस येस थँक्यू सो मच. तुम्हाला काही प्रश्न असेल तर नंतर वाटलंच विचारा. थँक्यू सो मच सर. थँक्यू. सो सरांनी तर इंट्रोडक्शन करून दिलंच माझं, तर मी म्हणजे ब्रीफली माझे यू पी एस सी जर्नी काय होते त्याच्याबद्दल तुम्हाला एक 5 ते 10 मिनिटात सांगेन. त्याच्यानंतर आपण माझे लर्निंग्स काय होते यू पी एस सी जर्नीमधून ते थोडक्यात मी सांगेन तुम्हाला. आणि हे ह्याच्यासाठी सांगणं महत्त्वाचं आहे, मला हे प्रॉमिनंटली वाटतं की यू पी एस सी इज अ मॅरेथॉन जर्नी. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला तेवढं इंटेन्सिव्ह एफर्ट टाकल्याशिवाय तुम्हाला फळ मिळत नाही. ठीक आहे. सो पहिली गोष्ट मी तुम्हाला हे सांगेन की शिकलो काय मी त्याच्यातून. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावर पण बोलू की चॅलेंजेस काय होते माझ्यासमोरचे. ठीक आहे. सो आपण इथं लिस्टिंग करूया. पहिली गोष्ट मी म्हटलं तुम्हाला काय म्हटलं, पहिली गोष्ट विसरले का लगेच, जर्नी. दुसरी गोष्ट काय म्हटलं, लर्निंग्स. तिसरी गोष्ट काय म्हटलं, चॅलेंजेस. हे थोडक्यात सांगेन मी तुम्हाला. आणि चौथी गोष्ट सांगेन लाईफ आफ्टर सिलेक्शन. ओके, लाईफ आफ्टर सिलेक्शन. ठीक आहे. आता हे ह्याच्यासाठी गरजेचं आहे सर्व माझ्या मित्रांनो, कारण तुम्हाला जोपर्यंत ते मोटिवेशन मिळत नाही ना की का करायचं हे सर्व, तोपर्यंत तुम्ही ह्याला जस्टिस नाही देऊ शकणार प्रिपरेशनला. कारण इट रिक्वायर्स लॉट ऑफ इंटेन्स प्रिपरेशन, बिलीव मी. तुम्हाला म्हणजे स्टॅटिस्टिकली स्पीकिंग सुरुवातीलाच मी थोडंसं घाबरवतो आहे तुम्हाला, कारण घाबरवल्याशिवाय माणसं थोडेसे जागं पण होत नाहीत. ठीक आहे. स्टॅटिस्टिकली स्पीकिंग किती लोक प्रिलिमला अप्लाय करतात माहिती आहे? इट इज अराउंड 12 लाख. ओके. ठीक आहे. त्याच्यातून किती लोक मेन्स लिहितात? 5 वर डिपेंड आहे, ऑन एन ॲव्हरेज सांगा 5 ते 10 हजार. ठीक आहे. त्याच्यातनं किती लोक इंटरव्ह्यू देतात? 1000 नाही, एवढे कमी, 3000. साधारणपणे 3000 पण जास्त झाला आकडा, 2500. त्यातनं सिलेक्शन किती जणांचं होतं? सो तुम्हाला मुद्दाम घाबरवतोय मी सुरुवातीला, पण मी सांगेन कसं. म्हणजे दिस इज बघायला हे थोडंसं वाटू शकतं भयानक हे चित्र हे, तर हे दिस इज वॉट यू हॅव टू क्लाइंब. ठीक आहे. ही लॅडर आहे, ही तुम्हाला क्लाइंब करायची आहे. ठीक आहे. रेशो काढला तर किती रेशो येईल? म्हणजे तुम्ही जर काढला रेशो तर किती रेशो येईल? हां, म्हणजे समजा आपण हे रफली 14 लाख पकडून चालूया. ठीक आहे. रफली इथं तुम्ही 10 वाढवला. ठीक आहे. 10 वाढवला, 20 वाढवले, किती होतं हे फिगर? 70,000 होईल. बरोबर. 30 वाढवले किती होईल? 7 लाख. 40 वाढवले
70 लाखकडे जायची गरज नाही, पण इथपर्यंत आपण थांबू शकतो. ठीक आहे, इरेज कसं होतं आहे? हां ठीक आहे. सो इथं तुम्हाला 7 लाख गेला आकडा, बरोबर, मल्टिप्लाईड बाय परत 2 करूया आपण. ठीक आहे, म्हणजे 14 लाख आकडा झाला इथं आपला. म्हणजे किती लोक तुम्हाला लागले इथं? 2000. कळतंय का? येतंय लक्षात मला काय सांगायचं आहे? सो म्हणजे तुम्हाला मुद्दाम मी सुरुवातीला ग्रॅव्हिटी सांगतोय, तुम्हाला मोटिवेट करणं हे पण माझंच काम आहे, पण आधी तुम्हाला रियालिटी सांगतोय. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या 2000 लोक असे उभे करायचे आहेत आणि त्यातनं एक जण निवडायचा आहे. ठीक आहे, आणि ते तुम्ही असला पाहिजे. कळतंय का? आणि UPSC ने तुम्हालाच का निवडायचं, म्हणजे वाय यू? कारण बाकीचे 2000 जणांनी पण पुण्य तेवढंच केलं आहे जेवढं तुम्ही केलं आहे, त्यांनी पण माणसाचा जन्म मिळवला आहे, बरोबर का? ठीक आहे, अदरवाईज त्यांनी पुण्य केलं नसतं तर ते माणसाच्या जन्माला झाले नसते. ठीक आहे, म्हणजे असं आपण अज्युम करू की पुण्य पाप हे सगळ्या संकल्पना आहेत. ठीक आहे, सो मग तुम्हालाच का निवडायचं UPSC ने? का निवडायचं सांगा. कॅलिबर असलं पाहिजे. कॅलिबर कशातनं तयार होतं? आता हे सगळं स्टॅटिस्टिक्स पुसून टाकू, आता मेन विषयाकडे. कॅलिबर बोललास तुम्ही, कॅलिबर. ठीक आहे, कॅलिबर म्हणजे काय असतं? का तुम्हाला UPSC ने निवडायचंय? बोला, तुम्ही काय युनिक आहे? म्हणजे तुम्ही चांगले दिसता म्हणून निवडायचे का? तुम्ही मे बी काय काय सिच्युएशन्स हँडल करणं? नाही, ते तर नंतरचं बघू आपण फ्युचरमध्ये. आफ्टर गेटिंग सिलेक्टेड सिच्युएशन वगैरे हँडल करायचं बघ, सिलेक्शनपर्यंतचाच आत्ता विचार करू आपण. ठीक आहे, नॉलेज. अजून नॉलेज तुम्हाला थोडं डिस्टिंग्विश करू शकतं. अजून आपली स्ट्रेंथ. अच्छा, स्ट्रेंथ तर खूप जनरल वर्ड झाला. स्ट्रेंथ म्हणजे ह्या सगळ्या स्ट्रेंथच आहेत, कॅलिबर असणं, नॉलेज असणं, दीज आर स्ट्रेंथ ओनली. अजून पर्सनॅलिटी, राईट. अजून अजून का निवडायचं? अधिकारी म्हणून काम करताना तुम्हाला काय वाटतं, काय काय क्वालिटीज रिक्वायर्ड असतात? डिसिजन मेकिंग. येस. प्रिलिम्सला तुम्हाला काय लागतं? प्रिलिम्सला डिसिजन मेकिंग लागतं का? नाही लागत. चार ऑप्शन मधला कुठला ऑप्शन निवडायचं हे काय आहे? डिसिजन मेकिंगच आहे. ठीक आहे, मेन्सला कुठला ऑप्शनल सब्जेक्ट निवडायचा हे काय आहे? डिसिजन मेकिंग. त्यानंतर इंटरव्ह्यूला कोणते कपडे घालायचे हे काय आहे? काय काय पोरं कसे जातात, गबाळ्यासारखे जातात, मग हाताने 20 मार्क कमी करून येतात. ठीक आहे, असं पण असतं. सो प्रत्येक स्टेज UPSC जी आहे ती तुम्हाला डिसिजन मेकिंगला जज करणार आहे, अँड इट विल जज यू हार्शली. ठीक आहे, त्यानंतर रोजचा डे मॅनेज कसा करायचा हे काय आहे? डिसिजन मेकिंग, प्लॅनिंग. ठीक आहे, प्लॅनिंग. अधिकारी म्हणून काम करताना प्लॅनिंग लागतं का तुम्हाला? एका अधिकाऱ्याच्या एका निर्णयावर कितीतरी जणांची लाईफ चेंज होऊ शकते, एका निर्णयावर एवढी पॉवर असते. ॲटलिस्ट आय कॅन ॲश्युअर यू की IAS IPS आणि ज्या पब्लिक ओरिएंटेड सर्व्हिस आहेत, बाकी अशा जास्त पब्लिक ओरिएंटेड सर्व्हिसेस नाही आहेत, बट ह्या दोन सर्व्हिसेसमध्ये इतकी जास्त पब्लिकला इन्फ्लुएन्स करण्याची पॉवर आहे की एका तुमच्या डिसिजनवर हजारो लोकांचे लाईफ बदलू शकते. कळते? मी एक्झाम्पल देतो म्हणजे तुम्हाला जास्त रिलेट करता येईल. मी येतो सोलापूर जिल्ह्यातून. सोलापूर जिल्ह्यातून येत असताना आमच्याकडं प्रॉब्लेम असा होता की जमिनींचे वाद खूप चालायचे गावागावांमध्ये. ठीक आहे,
तर मग आता ह्या जमिनीच्या वादावर तोडगा काढायचा म्हणून काहीतरी निर्णय घेतला पाहिजे असा एक पॉझिटिव्ह विचार करून आमचे जे एस पी सर होते त्यांनी महात्मा गांधी तंटामुक्ती अभियान ही स्कीम इम्प्लिमेंट केली. गावोगावामध्ये कमिटीज फॉर्म केल्या, पीस कमिटीज फॉर्म केल्या आणि आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट कसं करता येईल त्याच्यावर जास्त भर दिला. कळतंय? सो त्याच्यावर जास्त भर दिल्याने आमच्याच गावामध्ये जे की गाव खूप जास्त अशा केसेससाठी फेमस होतं, म्हणजे अगदी शेतकरी म्हणजे माझा बांध इथं का इथं ह्याच्यावर ना अगदी पार डोकं फोडाफोडीपर्यंत जात होते. ठीक आहे. सो अशा गावामध्ये ऑलमोस्ट 60-70% केसेस आउट ऑफ कोर्ट सेटलमेंटने सॉल्व झाल्या. कळतंय का? आणि ह्या केसेस अशा असतात की दीज आर इंटरजनरेशनल केसेस, म्हणजे पिढ्यानं पिढ्या ते पुढं चालत राहतात. ठीक आहे. किती पिढ्या बर्बाद झाल्या असत्या एका त्या अधिकाऱ्याच्या निर्णयाने काय फरक होऊ शकतो समाजामध्ये ह्याचं ते उदाहरण आहे. फक्त एक निर्णय काय होता की ती स्कीम चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट करणे हा त्यांचा निर्णय होता आणि त्याच्यामुळे काय झालं, होल सिस्टम गॉट चेंज्ड. कळतंय? सो ही पॉवर पण तुम्हाला इकडं आल्यानंतर मिळणार आहे. तुमच्या एका निर्णयावर खूप जणांचं आयुष्य तुम्ही बदलू शकता, इफेक्टिवली पॉझिटिव्हली चेंज घडवू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला तेवढं हार्डवर्क करायचं आहे. कळतंय का? आणि बिलीव मी इट्स मोअर वर्थ, म्हणजे तुम्ही आत्ता जर म्हणत असाल की मी एवढा करू नये कुणीचा अभ्यास, कारण त्याला म्हणजे वेळच म्हणावा लागेल, पण तुम्ही जरी मला म्हटला की मी पुढचे 2 वर्ष मे बी 18 तास अभ्यास करीन, 14 तास अभ्यास करीन, रिक्वायर्ड नाही आहे UPSC एवढा. किंवा तुम्ही एखादा मला म्हटला की मी पुढचे 2 वर्ष 24 तास म्हणजे झोपणार पण नाही, 1 वर्ष 1 दिवस पण झोपणार नाही तेवढा अभ्यास करीन. ह्युमनली इम्पॉसिबल आहे तरी अज्युम करून चालू की असा एखादा आहे आपल्यामध्ये, तरी ते त्यांनी जे घेतलेलं कष्ट आहे ना ते कष्ट तुम्हाला इकडं आल्यावर ज्या गोष्टी मिळतात त्याच्या कम्पॅरिझनमध्ये खूप कमी आहे. कळतंय का मला काय म्हणायचं? एवढं जास्त इकडं आल्यावर तुम्हाला संधी मिळते, प्लॅटफॉर्म मिळतो, आयुष्य बदलतं. ठीक आहे. त्याच्याबद्दल आपण बोलूया, ते पण मी तुम्हाला सांगेन. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या सगळ्या गोष्टी ओव्हर द पिरियड ऑफ टाईम डेव्हलप होतात आणि त्या आत्ता तुमच्या स्टेजमध्ये डेव्हलप करण्याचं ते तुमचं वय आहे. कळतंय का? तुम्ही जे आत्ता आहात ते ह्या क्वालिटीज तुमच्यामध्ये सगळ्या डेव्हलप करा. ह्याच्यामध्ये मी ॲड करीन 2-3 क्वालिटीज. ह्याच्यामध्ये हार्डवर्कचा एक फॅक्टर असतो आणि दुसरा असतो स्मार्ट वर्क, म्हणजे थोडंसं व्यवस्थित तुम्हाला कळलं पण पाहिजे की बो काय वाचलं काय वाचलं पाहिजे, किती एनर्जी कुठं घालवली पाहिजे, आर्ट अँड कल्चरला किती फोकस केला पाहिजे, त्याच्यावर किती प्रश्न येतात, त्याच्या अनुषंगाने तुम्ही तुमचं प्रिपरेशन केलं पाहिजे. कळतंय? कळतंय का झोपले? तर सो ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि ह्याच्यामुळे UPSC तुम्हाला सिलेक्ट करू शकते. ठीक आहे. तुमच्यामध्ये जर ह्या सर्व गोष्टी UPSCला दिसल्या ना तर UPSC डेफिनेटली UPSCला तुम्हाला सिलेक्ट करावंच लागतं. म्हणजे UPSC तिथं फक्त जशी न्यायदेवता बसते ना तशीच बसलेली आहे ती, तिला काही माहीत नाही आहे पुढं कोण आहे कुठला आहे तो दिसतो आहे कसा काय वगैरे. ती फक्त तुम्हाला कशाच्या बेसिसवर जज करणार आहे, ही क्वालिटीज तुमच्यामध्ये दिसत आहेत का. ठीक आहे. किंवा तुम्ही कुठं आले, कुठल्या भागातून आले, तुमचं बॅकग्राऊंड काय आहे, तुमचं घरी जमीन किती आहे, जुमला किती आहे, हे काही बघणार नाही, कोण बघणार नाही. किंवा तुम्ही गरीब किती आहात, श्रीमंत किती आहात, तुम्ही मेल आहात की फिमेल आहात, की काही म्हणजे कोणताही डिस्टिंक्शन ठेवणार नाही. तुम्ही रुरल एरियातनं आहात की अर्बन एरियातनं आहात, डझंट मॅटर. ह्या जर क्वालिटीज तुमच्यामध्ये आल्या तर डेफिनेटली तुमचं सिलेक्शन होणार आहे. कळतंय? सो हे लक्षात ठेवा पहिली गोष्ट. त्याच्यासाठी तुमचं जे एज आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या सर्व गोष्टींना फोकस करायचं आहे. ठीक आहे. आता हे कसं करायचं ते पण आपण त्याच्यावर पण बोलूया आपण. ओके. सो त्याच्यावर पण बोलूया आपण, पण त्याच्या आधी जस्ट ब्रीफमध्ये मी माझी जर्नी सांगतो. सर जसे म्हणले 2016 माझं ग्रॅज्युएशन झालं होतं. ग्रॅज्युएशन फर्ग्युसन कॉलेजमधनं केल्यानंतर मी MA in इग्नू पॉलिटिकल सायन्समध्ये केलं
आणि त्याच्यानंतर आय स्टार्टेड गिविंग अटेम्प्ट्स. सो पहिल्या अटेम्प्टमध्ये मी इंटरव्ह्यूला अपिअर झालो, पहिल्याच अटेम्प्टमध्ये माझ्या. पण अनफॉर्च्युनेटली त्या अटेम्प्टला मला यश नाही मिळालं. ठीक आहे, एका पेपरमध्ये थोडे कमी मार्क राहिले माझे. सो इथं मार्कांचं पण सिग्निफिकन्स सांगतो तुम्हाला की एक मार्क यू पी एस सीमध्ये हार्डवर्क का करायचं, ह्याचं उत्तर हे मी देतो आहे आत्ता तुम्हाला. हार्डवर्क का करायला पाहिजे तुम्ही? ठीक आहे, यू पी एस सीची जर मार्कांची लिस्ट बघितली तर एका मार्कावर किती लोक असतात माहिती आहे का तुम्हाला? किती लोक असतात सिंगल मार्क म्हणजे समजा 983 हा आकडा आहे टोटल, 983 to 984, एकच मार्काचा फरक आहे राईट. ह्याच्यामध्ये किती जण असतात माहिती आहे का तुम्हाला? ऑलमोस्ट एका मार्कावर 10 to 12 लोक असतात सिंगल मार्कवर. बरं का, सिंगल मार्कवर एक मार्क तुम्ही वाढला ना तुमचा रँक 12 पुढे जातो. एक मार्क अजून वाढला की अजून 10-12 रँक तुमचे पुढे जातं. सो दिस इज अ काइंड ऑफ कॉम्पिटिशन दॅट यू हॅव. ठीक आहे, त्यामुळे सिंगल सिंगल मार्कांसाठी ते जे कुठला लढा झाला होता आपला स्टॅलिनग्राडचं जे वॉर झालं होतं ना, त्यांनी कसं इंच इंच जमिनीसाठी लढा दिला होता, महिनोनी महिने त्यांनी इंच इंच ह्याच्यासाठी घालवले होते. तसं तुम्हाला एका एका मार्कासाठी खूप जास्त लेवलला खूप जास्त एनर्जीने काम करायचं आहे आत्तापासूनच. ठीक आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही, कळते. सो ह्या सर्व गोष्टींची क्लॅरिटी असणं गरजेचं आहे. सो मग जर्नी जशी स्टार्ट झाली 2016, पहिल्या अटेम्प्टला इंटरव्ह्यूला सिलेक्शन होऊनसुद्धा माझं सिलेक्शन नाही झालं, इंटरव्ह्यूला जाऊनसुद्धा फायनल लिस्टमध्ये सिलेक्शन नाही झालं. सो त्यावेळी हार्डली आय मिस्ड बाय अराउंड 9 marks. ओके, पण 9 marks पण काय फरक फक्त एक चेअर आणून ठेवायचं. 9 marks पण किती फरक होऊ शकतो हे मी तुम्हाला इथं सांगितलं आत्ता. बरोबर का, म्हणजे एका मार्काला जर 10 फरक पडतो आहे तर 9 mark म्हणजे 90 माझ्यामध्ये होते त्याच्यामध्ये. ठीक आहे, सो ते झालं. त्याच्यानंतर मग दुसऱ्या अटेम्प्टला अनफॉर्च्युनेटली आय कुड नॉट क्लिअर प्रिलिम्स. तिसऱ्या अटेम्प्टला परत आय अपिअर्ड फॉर द इंटरव्ह्यू. तिथं पण थोडक्यात म्हणजे थोडं कमी जास्त होतं जर्नीमध्ये, असं नाही की तुमची जर्नी सगळ्यांची इझी असेल किंवा थोडंसं वरखाली होऊ शकतं. त्या अटेम्प्टला परत 4 marks सिलेक्शन राहिलं. चौथ्या अटेम्प्टला परत मी परत बाउन्स बॅक केलं. म्हणजे माझं ते आहे की आय जनरली डू नॉट गिव अप, इझिली गिव अप नाही करत कोणत्या गोष्टी. सेरोमोशन म्हणून नाही सांगत आहे, बट ती क्वालिटी कुणामध्ये जरी असली तरी चांगलीच क्वालिटी असते ती. ठीक आहे, सो त्या अटेम्प्टला मग चौथ्या अटेम्प्टला तर 55 सिलेक्शन राहिलं माझं. ठीक आहे, सो इट वॉज अ बिगेस्ट सेटबॅक की आत्तापर्यंत 9 marks राहत होतं, एकदा 4 marks राहिलं आणि आत्ता डायरेक्ट राहिलं ते किती मार्कांनी राहिलं? 55 आणि हे मी फायनल सिलेक्शनचं बोलतोय बरं का, म्हणजे प्रिलिम मेन्स तर मी क्लिअर करतच होतो त्यात काही डाऊट नव्हता. सो फायनल सिलेक्शनचं बोलतो आहे, म्हणजे मी त्यात कितीमध्ये जात होतो, पहिल्या 2500 एंट्री होत होती माझी, पण त्या पहिल्या 700 एंट्री होत नव्हती, दॅट वॉज द प्रॉब्लेम. ठीक आहे, मग ती 5व्या अटेम्प्टला मला म्हणजे बाय गॉड्स ग्रेस म्हणा किंवा माझे एफर्ट्स म्हणा किंवा घरच्यांचा सपोर्ट म्हणा सगळ्यांच्या सहकार्याने ते साध्य करता आलं मला. ठीक आहे, सो असं असतं ते, म्हणजे आज ना उद्या तुम्ही क्लिअर होणार आहे, पण तोपर्यंत पेशन्स, तोपर्यंत तुम्हाला हार्डवर्क, तोपर्यंत ती नॉट गिविंग अप जो ॲटिट्यूड आहे की काही झालं तरी ॲडव्हर्सिटीमध्ये पण मी काम करीन तो जो पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असतो, सो तो पॉझिटिव्ह ॲटिट्यूड पाहिजे तुमच्यामध्ये. ठीक आहे, सो ते सर्वात महत्त्वाचं मला सांगायचं आहे तुम्हाला की तुम्हाला ह्या गोष्टी म्हणजे डे टू डे लाईफमध्ये फेस करायला लागतात. तुम्हाला मे बी कुठल्या टेस्टला कमी मार्क पडले, तुम्ही थोड्या काळासाठी डिमोटिवेट होता, बरोबर का, नॅचरल एक कॉमन ह्युमन टेंडन्सी. पण जर तुम्ही त्या डिमोटिवेशनला ड्रॅग जर केलं 3 दिवस 4 दिवस 1 आठवडा तर तुम्ही अभ्यास व्यवस्थित करू शकाल का? नाही करू शकणार. मग इम्पॉर्टंट काय असतं की मूव्ह ऑन करणं. ठीक आहे, सो ह्या गोष्टी ह्या प्रोसेसमधनं खूप शिकायला मिळाल्या मला. ठीक आहे, अजून बाकीच्या पण गोष्टी बोलू, पण जर्नी वॉज लाईक दॅट. ठीक आहे, की इट वॉज नॉट इझी जर्नी, बट बिलीव मी इट वॉज वर्थ इट जर्नी. कारण माझ्या पर्सनॅलिटीमध्ये पण जे काही चेंजेस झाले, आपण दुसऱ्या पार्टवर येऊया आता, चेंजेस लर्निंग्स. ठीक आहे, सो पहिली गोष्ट तर पेशन्स. ठीक आहे, म्हणजे एवढं वेळ स्वतःला सस्टेन करणं, इट इज नॉट अ इझी टास्क राईट. म्हणजे तुम्हाला इट रिक्वायर्स लॉट ऑफ मेटल इन युअर पर्सनॅलिटी.
कारण तोपर्यंत काय इश्यू होऊन असतात, काय झालेलं असतं, सोशल प्रेशर वाढलेलं असतं, सगळ्यांची अपेक्षा वाढली. आणि त्यात माझा तर विषय असा झाला होता की पहिल्याच अटेम्प्टला इंटरव्ह्यू दिला होता मी. सो त्या तेव्हाच असं सगळ्यांना वाटलं होतं की झालाच हा, म्हणजे सिलेक्टच झाला आता हा. असं गावाकडच्या लोकांना काय कळत असतं, गावाकडच्या लोकांना वाटतं ठीक आहे आता इंटरव्ह्यूला गेला म्हणून झालंच सिलेक्शन. सो ते त्याच्यानंतर जेवढं एक्सटेंड होत होतं दॅट वॉज बिल्डिंग प्रेशर ऑन मी, ठीक आहे. बट तरी मी त्याला एक पॉझिटिव्ह अप्रोचनी घेतलं की ठीक आहे, अल्टिमेटली सोशल प्रेशरला पण एक ठराविक व्हॅल्यू देणं गरजेचं असतं. तुम्ही जर सोसायटीला स्वतःवर ओव्हर पॉवर करून दिलं तर तुम्ही स्वतःची लाईफ कधी नाही जगू शकणार, ठीक आहे. सोसायटीला महत्त्व द्या, स्वतःमध्ये काही कमी असेल, उणीव असेल, तर यू कॅन कन्सिडर देअर ओपिनियन. बट त्या एवढं महत्त्व नाही दिलं पाहिजे की आपला कॉन्फिडन्स आपण म्हणजे काय म्हणू की स्वतःलाच असं प्रश्न विचारायला लागू की अरे खरंच हे करणं वर्थ आहे का. कारण मला माहिती होतं जर फर्स्ट अटेम्प्टला मी इंटरव्ह्यूपर्यंत जातो आहे तर आज न उद्या हे मी क्रॅक करणारच आहे एक्झाम, तेवढा मला कॉन्फिडन्स आला होता. फक्त ती वेळेची कमी होती, सक्सेस लवकर मिळत नव्हतं, दॅट वॉज द प्रॉब्लेम, ठीक आहे. ते एक पहिलं लर्निंग होतं, पेशन्स किंवा हँडलिंग सोशल प्रेशर. त्याच्यानंतर दुसरं लर्निंग हे झालं की हे सगळं हँडल करताना जे पर्सनॅलिटीमधले चेंजेस होतात, दीज आर रिअली रिअली व्हेरी, दे मेक यू अ गुड ह्युमन बिईंग, कळतंय का. म्हणजे आपण बऱ्यापैकी वेळेला म्हटलं जातं की आधी तुम्ही काय बना, म्हणजे ऑफिसर वगैरे ते नंतर बना, आधी माणूस बना. सो ती माणूस घडण्याची प्रोसेस पण ह्या प्रोसेसमधून खूप छान पद्धतीने होते. तुमच्या पर्सनॅलिटीची खूप रिफाईनमेंट होते. तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये ज्या काही उणिवा असतात त्या तुमच्यासमोर येतात त्याच्यामध्ये, ठीक आहे. सो त्या उणिवा तुमच्यासमोर येतात, तुम्ही स्वतःला सेल्फ रिफ्लेक्ट करता की आपलं नक्की काय चुकतं आहे, काय नाही चुकत आहे. स्वतःला थर्ड पर्सन्सच्या पर्स्पेक्टिवने बघायला शिकता की म्हणजे स्वतःच्या उणिवांबद्दल जरी असतील स्वतःचे उणिवा तरी ते ओव्हरकम कसं करता येईल, स्वतःला तुम्ही ओळखायला शिकता त्याच्यामधून. स्वतःचे स्ट्रॉंग एरियाज काय आहेत, स्वतःचे वीक एरियाज कोणते आहेत, स्वतःला इंटरेस्ट कोणत्या एरियामध्ये आहे, हे सर्व गोष्टी तुम्ही कशातून शिकता, या प्रोसेस. म्हणजे सर जे म्हटले ना मगाशी की इट इज लाईक, म्हणजे आपली मराठीत काय म्हणे, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही, ठीक आहे. सो ॲज सिम्पल ॲज दॅट इट, ठीक आहे, की तुम्ही तेवढं स्वतःला परिपक्व केल्याशिवाय, ठीक आहे. आणि ह्या ह्याच्यामध्ये एक्झामशी रिलेट नाही करत मी, म्हणजे एक्झाममध्ये यश मिळलं तरच तुम्ही चांगले, अदरवाईज तुम्ही काहीच नाही असं पण नसतं, ठीक आहे. दॅट इज ऑल्सो रॉंग थिंग. म्हणजे कितीतरी लोक असे पण मला बघण्यात आले लबासनामध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी की जे वाटतं की अरे कसे काय सिलेक्ट होऊ शकतात असे, म्हणजे एवढे असे इमॅच्युअर पण असू शकतात लोक, असं जनरलायझेशन काहीच नाही करतायत. बट ते एक मोटिवेशन फॅक्टर ठेवा तुमच्यासाठी की जर समजा थोडंसं टेस्टला कमी मार्क आले तर ठीक आहे, आपल्यामध्ये काय कमी आहे का बाबा, ठीक आहे, तर मी कशी इम्प्रूव्ह करू शकतो, तो ॲटिट्यूड ठेवा, कळतंय का. म्हणजे सिस्टीमला ब्लेम नाही करायचा. आता समजा एखादा भागीरथनी एखादा पेपर तुम्हाला दिला सोडवायला, ठीक आहे, की लगेच त्याला जज नाही करत. यू पी एस सीचे प्रिव्हियस इयरच्या जर पॅटर्नवर तो पेपर असेल ना तर त्याला जज नाही करत बसायचं, ठीक आहे, की बाबा नाही पेपरच अवघड, असा कुठं काढतात का पेपर, आणि असा काही पेपरच नसतो. म्हणजे तुम्ही काय करताय, यू आर ब्लेमिंग आउटसाईड थिंग्स. तुमच्यामध्ये काय कमी हे आधी बघा तुम्ही. तुमची रिव्हिजन व्यवस्थित झाली होती का, तुम्हाला कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग व्यवस्थित झाली होती का, तुम्हाला व्यवस्थित तो विषय कळला आहे का, तुम्ही शिक्षकांना त्या लेक्चर चालू असताना डाऊट्स विचारले होते का, तुम्ही डिस्कशन्समध्ये पार्टिसिपेट केलं होतं का, तुम्ही जर अजून काही तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये जर त्या विषयांबद्दल खूप जास्त, म्हणजे इकॉनॉमिक्स असा सब्जेक्ट आहे की ज्याच्यामध्ये खूप मार्जिनल लेवलला डिफरन्सेस असतात, सी आर आर एस एल आर वगैरे वगैरे अशा गोष्टी, त्या लेवलला तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला होता का. स्वतःमध्ये आधी उणिवा बघायला शिकतो माणूस, तर हे पण ह्या प्रोसेसचं मोठं देणगी आहे. म्हणजे ती खूप मोठी काय म्हणू शकतो आपण त्याला, एक ते गिफ्ट आहे आपल्यासाठी, कळते का. आणि बिलीव्ह मी, म्हणजे ह्या गोष्टी जर तुम्ही आयुष्यात शिकला ना तर माणूस म्हणून तुम्ही खूप चांगलं घडता. आणि असं पण नाही आहे की म्हणजे हेच फील्ड तुम्हाला सगळ्या गोष्टी करण्याची ऑपॉर्च्युनिटी देतं, बट ह्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला जेवढी ऑपॉर्च्युनिटी मिळते ना ती इंडियातल्या कुठल्याच दुसऱ्या प्लॅटफॉर्ममध्ये मिळणार नाही, एवढी गॅरंटी मी तुम्हाला देतो. तुम्ही कुठलाही प्लॅटफॉर्म आला, तुम्ही प्रायव्हेटमध्ये
असे कितीही लोक उभे करा की ज्यांना 1 करोडचं पॅकेज आहे, 2 करोड काही नाही आहे, ते काही नाही आहे. त्यांना पोलीस स्टेशनमध्ये गेलं ना, त्यांना कोण विचारत नाही. ठीक आहे, एक आय पी एस म्हणजे सांगतोय खरं आहे आणि बिलीव मी, आणि एखाद्या आय पी एसचा फोन गेला तर सगळं पोलीस स्टेशन हल म्हणजे हलतं. तसं बघायला गेलं तर पगार आय पी एसला किती असतो? 85,000-90,000. म्हणजे काय त्या कोट्यावधी रुपयांच्या समोर काय आहे 90,000? म्हणजे जोक वाटेल तुम्हाला, बट काही नाही, त्याला ते असं विचारत पण नाही. तू किती कोटीचा मालक आहे, तू तुझ्याकडे कोणती मर्सिडीज आहे, कुठली जॅगवार आहे, काही नाही, मॅटर्स नाही करत ते. ठीक आहे, त्याला म्हणतात दिस इज व्हॉट इज इन्फ्लुएन्स पॉवर. ठीक आहे, सो ह्या पण गोष्टी महत्त्वाच्या असतात. सो दीज आर अबाउट लर्निंग्स. लर्निंग्सबद्दल कळलं, त्याच्यानंतर बोलू चॅलेंजेसबद्दल. चॅलेंजेस नक्कीच येतात यू पी एस सीच्या जर्नीमध्ये. तुम्हाला चॅलेंजेस कोणकोणते असू शकतात सांगा. आता तुम्ही थोडंसं पार्टिसिपेट करा, म्हणजे थोडंसं इंटरॅक्टिव्ह करूया आपण सेशन. बोला काय काय असू शकतात चॅलेंजेस. हे मी तुम्हाला पहिल्याच लेक्चरला अवेअर करतो आहे सगळ्या गोष्टी, कारण तुम्हाला माहिती असावं सगळं. म्हणजे एखाद्या वेळी असं पण होऊ शकतं की हे सेशन त्यासाठी महत्त्वाचे असतात, कळते का तुम्हाला. दिस इज गिविंग यू अ ब्रॉडर पिक्चर, आणि ह्यातनं तुम्ही स्वतःच्या बद्दल ज्या ॲप्लिकेबल गोष्टी आहेत त्या तुम्ही विचार करून त्याच्या अकॉर्डिंगली पुढं जर्नी केली पाहिजे असं मला वाटतं. ठीक आहे, सो काय काय येऊ शकतात चॅलेंजेस. एक्झॅक्टली, पहिलं सगळ्यात मोठं चॅलेंज एकदम राईटली पॉईंट आउट केलं, कन्सिस्टन्सी. एकदम राईटली पॉईंट आउट केलं त्यांनी, एकदम प्रिसाईजली. कन्सिस्टन्सी राहत नाही लोकांमध्ये. ठीक आहे, कितीतरी एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, करायला येतात यू पी एस सी आणि करतात वेगळंच काहीतरी. ठीक आहे, म्हणजे वेगळंच काहीतरी ह्याच्यामध्ये रीडिंग बिटवीन द लाईन आहे ते समजून घ्या तुम्ही. ठीक आहे, त्याच्यामध्ये काहीही असू शकतं, ड्रग्ज ॲडिक्शन, अल्कोहोल ॲडिक्शन, काही पण असू शकतात गोष्टी. सो असे नॉन सिरियस कॅन्डिडेट खूप असतात. आपल्याला त्यातला जर पार्ट व्हायचा असेल तर मी पहिल्यांदाच म्हणेल यू पी एस सी करू नका. पॅरेंट्सला उगाच तुम्ही अंधारात ठेवू नका. त्यांनी तुमच्यासाठी कष्ट केले, त्यांनी तुमच्यासाठी एक एक पैसा सेव्ह केलेला आहे, आणि मग तुम्हाला जे काही असेल ते प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करून दिलेले आहेत. ठीक आहे, ती जाणीव ठेवा, ती जाणीव कधीच विसरू नका. ठीक आहे, तुम्हाला पाठवलं आहे कशासाठी आणि तुम्ही करताय काय, ह्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि ती कन्सिस्टन्सी जर असेल तरच तुमची कन्सिस्टन्सी कशामध्ये येणार आहे, अभ्यासामध्ये येणार आहे. तिथं जर इनकन्सिस्टन्सी असेल, पॅरेंट्सनी पाठवलं आहे तुम्हाला कशाला, यू पी एस सी करायला, तुम्ही करताय काय, वेगळंच काहीतरी करताय. ठीक आहे, म्हणजे ठीक आहे, बाकीच्या पण गोष्टी केल्या पाहिजेत, पण त्याचा इम्पॅक्ट म्हणजे असं नाही म्हणणार की फक्त अभ्यासच करा, बाकीच्या पण गोष्टी करा, पण ॲटलिस्ट ते मॅनेज करायला शिका व्यवस्थित. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला आता समजून घ्या की म्हणजे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असेल तरी काही एवढा म्हणजे प्रॉब्लेम नाही आहे. इट कॅन ॲक्ट ॲज अ सपोर्ट फॅक्टर. त्यात असं म्हणजे हसण्याचं पण काही कारण नाही, असू शकतं ते. ठीक आहे, सपोर्ट फॅक्टर म्हणून असू शकतो. पण जर तुम्हाला यू पी एस सी करायचं आहे तर ॲटलिस्ट जोपर्यंत तुम्ही सिलेक्ट होत नाही आहे तोपर्यंत तुमची फर्स्ट प्रायोरिटी पाहिजे यू पी एस सी. ठीक आहे, त्याच्यातनं तुम्हाला मॅनेज कसा टाईम होऊ शकतो त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही बाकी गोष्टी मॅनेज करा. ठीक आहे, मग लग्न झाल्यावर मग प्रायोरिटी कशी पण फेरू काय ते सिलेक्शन झाल्यावर मग प्रायोरिटी चेंज तुम्ही नंतर करू शकता. ठीक आहे, बट सिलेक्शन होईपर्यंत प्रायोरिटी काय ठेवली पाहिजे, यू पी एस सीच ठेवली पाहिजे. ठीक आहे, की मी हे मी का सांगतो आहे, कारण पोरं चुका करतात. पोरं आणि म्हणजे पोरं म्हणजे ते गावाकडचा शब्द आहे, मुलं आणि मुली ह्या चुका करतात. ठीक आहे, सो त्यामुळं मी सांगतो आहे तुम्हाला की तुम्हाला ज्या पर्पजसाठी पाठवलं आहे त्या पर्पजवर फोकस करा, बाकी गोष्टी अजिबात डिस्ट्रॅक्शन्स आणू नका प्रिपरेशनमध्ये. कारण मी तुम्हाला म्हटलं आहे एक्झाम इज अ क्रुएल एक्झाम. ठीक आहे, एक्झाम इज अ क्रुएल एक्झाम. ती बघत नाही की तुम्ही कुठल्या बॅकग्राऊंडचे काही नाही काही नाही. तुम्हाला ओ एम आर शीटवर तुम्ही ज्यावेळी मार्क चुकीचे करणार आहेत ना, डायरेक्टली फेकले जाणार आहे तुम्ही बाहेर. विचार नाही, एका सेकंदात ते स्कॅन होतं, एका सेकंदात. तुम्ही मेहनत किती महिन्यांची केलेली असते, 6 महिन्यांची, ते मशीनमध्ये एका सेकंदात स्कॅन होऊन ते तुम्ही मेहनत व्यवस्थित केली असं फेकलं जातं बाहेर ते. ठीक आहे, हो, त्यामुळं थोडंसं ह्या गोष्टी लक्षात ठेवा. ठीक आहे, कळते. सो ते एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर चॅलेंजेसमध्ये अजून काय येऊ शकतात चॅलेंजेस? पेशन्स. पेशन्स, कन्सिस्टन्सी, दोन्ही खूप जवळ जाणाऱ्या गोष्टी आहेत. की ठीक आहे, थोडं मे बी एखाद्या अटेम्प्टला वर खाली झालं आणि होऊ शकतं,
UPSC तेवढी प्रेडिक्टेबल नाही आहे एक्झाम, तुम्हाला ॲक्च्युअल एक्झाम दिल्यानंतर कळेल. एखाद्या अटेम्प्टला वर खाली झालं तरी पेशन्स ठेवायचे की ठीक आहे, मी कन्सिस्टंटली अभ्यास करेन आणि कधी ना कधी मी नक्कीच तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन. तेवढे पेशन्स तुमच्यामध्ये पाहिजेत, कळतंय? सो ते एक झालं. सो चॅलेंजेसमध्ये अजून चॅलेंजेस काय असू शकतात, काय वाटतं तुम्हाला? कॉन्फिडन्स. येस, कॉन्फिडन्स हा खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे खूप वेळेला असं वाटतं बरं का, म्हणजे मला पर्सनली तुम्हाला सांगतो, खूप वेळेला असं वाटायचं यार इतकं करतो आहे मी, इतकं करतो आहे अभ्यास, पण का होत नाही, का होत नाही, का होत नाही. कधी कधी वाटायचं बस आता हे सगळं गबाळ गुंडाळावं, फेकून द्यावं सगळं आणि मस्तपैकी काहीतरी वेगळीकडे जाऊन आपलं छोटंसं काही पण विचार येतात. म्हणजे आता आमच्या घरी शेती आहे तर मला वाटायचं चला शेती करायला, ठीक आहे. म्हणजे शेती म्हणजे चांगलाच बिझनेस आहे, चांगलाच जोडधंदा किंवा किंवा चांगलाच तो व्यवसाय आहे, पण तुम्हाला माहिती आहे की शेती आता तेवढी सस्टेनेबल नाही आहे, ठीक आहे. पण ते असं वाटू शकतं त्या काळात, कारण आपण इमोशनल असतो. मग त्यावेळी लॉंग टर्मचा विचार करायचा, अरे ठीक आहे शेती केली काय करणार आहे पुढं, आपल्या खेडेगावात परत आपण तिथंच आपली जनरेशन परत जाणार एक, मुलंबाळांची शिक्षणं परत तुम्ही तिथंच करणार, म्हणजे की जिथं तेवढ्या लेवलची सुविधा नक्कीच अवेलेबल नसते तुम्हाला, बरोबर आहे का? जेवढ्या लेवलला तुम्हाला सिटीमध्ये ऑपॉर्च्युनिटीज मिळतात, किंवा ह्याचा अर्थ रुरल एरिया खराब आहे असं पण म्हणायचं नाही आहे मला, पण मी फक्त तुम्हाला हे सांगतो आहे की जर तुम्हाला रिलेटिव्हली चांगला ऑप्शन मिळत असेल तर वाय नॉट टू गो फॉर दॅट, ठीक आहे. सो त्याच्यामुळं हे कुठंतरी विचार करण्याच्या गोष्टी आहेत, कळतंय का? सो त्याच्यामुळं जर तुम्हाला तो ऑप्शन मिळत असेल तर नक्कीच तुम्ही तो चूज केला पण पाहिजे, ठीक आहे. आणि त्याच्यासाठी जर कष्ट करायची तयारी पडली तर ते केलं पण पाहिजे, कारण आज जे तुम्ही 2-3 वर्ष कष्ट करणार आहेत त्याच्याने तुमचे पुढचे आयुष्याचे दिवस बदलणार आहेत, ठीक आहे. त्याच्यामुळे इट इज वर्थ इट. काय काय फरक पडतो, म्हणजे आज तुम्ही नंतर समजा आता मी तसा विचार करून शेती केली असती, काय केलं असतं मग शेती करून? म्हणजे माणूस सुखी राहायचं म्हणल्यावर कुठं पण राहू शकतो, ठीक आहे. म्हणजे शेती करून पण 2 पैसे मिळून पण व्यवस्थित सुखी जगता येऊ शकतं जीवन, आणि इकडं पण जगता येऊ शकतं, ठीक आहे. पण तरी म्हणजे ज्या लेवलला मी एफर्ट टाकले होते, ज्या लेवलला मी स्वतःला तयार केलं होतं, त्या लेवलला शेतीमध्ये त्या स्किल्सचा वापर होऊ शकला असता का? जे नॉलेज मी मिळवलं होतं, एवढ्या वर्षांची मी मेहनत केली होती परीक्षेमागं, न्यूजपेपर अगदी छोट्या गोष्टी वाचण्यापासून सुरुवात केली होती, मला कळत नव्हता, इंडियन एक्सप्रेस कळत नव्हता, हिंदू कळत नव्हता, ठीक आहे. तेवढे एफर्ट्स जे घेतले होते त्याचा उपयोग काही शेतीत झाला असता का? नसता झाला, बरोबर. मी आधीपासूनच जर समजा म्हणजे स्वतःला एकदम बॉडी बिल्डिंग किंवा चांगलं तगडं बनवलं असतं आणि शेतामध्येच काम करत असतो तर मग ते स्किल मॅच होणार होतं. सुरुवातीला माझा ट्रॅक काय होता झालेला, अकॅडमिक्स अभ्यास वगैरे वगैरे ह्या गोष्टीचा ट्रॅक झाला होता, मग ते तिकडं सूट झालं असतं का? तर मग असा लॉंग टर्मचा विचार पण तुम्हाला करता आला पाहिजे स्वतःच्याबद्दल. कधी जर डायलेमा आलात लाईफमध्ये तर म्हणतो आहे मी, होपफुली असा डायलेमा कधीच येऊ नये तुमच्या आयुष्यामध्ये, पण जर आला तर तो एक ब्रॉडर व्ह्यू पण ठेवायचा. अशा वेळी अनदर चॅलेंज हे असतं की कधी मधी वाटतं मित्र आपल्यासोबत आहेत का नाहीत, तसं पण वाटू शकतं. आपल्या कधी कधी हे पण होतं की आपल्यासोबतचे मित्र सिलेक्ट होतात, आपलं सिलेक्शन नाही होत, तेव्हा अजून डाऊट येतो की यार आपण खरंच करतोय का, व्यवस्थित लाईनवर आहे का, तर काही खरंच चुका होत आहेत आपल्या, तेव्हा पण डाऊट येऊ शकतो आपल्याला, ठीक आहे. सो सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या चॅलेंजेसचा पार्ट आहे, किंवा इनिशियली न्यूनगंड असतो आपल्यामध्ये की आपण रुरल एरियाला बिलॉंग करतो, आपलं इंग्लिश तेवढं चांगलं नाही आहे, मग काय करायचं, हे जे अर्बन किंवा कॉन्व्हेंट बॅकग्राऊंडचे लोक आहेत ह्यांना जमेल का कॉम्पीट करणं आपल्याला, असू शकतो. जे कॉन्व्हेंटचे ते मे बी ओव्हर कॉन्फिडेंटमध्ये जाऊ शकतील, ठीक आहे आपलं काही इंग्लिश चांगलंच आहे काही प्रॉब्लेम नाही आहे आपण तर असेच पेपर लिहून येऊ, ठीक आहे. दोन्ही साईडनी चॅलेंजेस असतात, ठीक आहे. सो तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये पडताय त्याच्यावर ते डिपेंड करतं, ओके. तर माझ्या बाबतीत पण तेच होत होतं, म्हणजे लिटरली आय वॉज नॉट एबल टू रीड एडिटोरियल ऑफ हिंदू ऑर एडिटोरियल ऑफ इंडियन एक्सप्रेस, कळतंय. म्हणजे मला अजून आठवतंय ती ऑक्सफर्डची, त्यावेळी माझ्याकडे मोबाईल पण एकदम साधा होता कुठला तरी, तर फर्ग्युसन कॉलेजमध्ये लायब्ररी आहे तिथं ऑक्सफर्डचं ते ठोकळा मिळायचा, आठवतोय का, डिक्शनरीचा ठोकळा असायचा, हां,
तो ठोकळा घेऊन मी न्यूजपेपर ते वाच म्हणजे तसे पण सुरुवातीला दिवस काढलेले ठीक आहे. सो त्याच्यानी व्हॅल्यू कळते, त्याच्याने आपल्या पर्सनॅलिटीमध्ये खूप चांगले पॉझिटिव्हली चेंजेस होतात ठीक आहे. आणि जर स्ट्रगल करायला लागलं तर त्याचं भांडवल पण कधी करू नका, आणि स्ट्रगल करायला लागलं तर त्याचं रिग्रेट पण कधी करू नका ठीक आहे. दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. फक्त आता मी हे सांगतोय तुम्हाला का, कारण तुम्ही त्यातनं काही गोष्टी घेताल ह्या उद्देशाने मी सांगतोय तुम्हाला फक्त. म्हणजे तुम्ही लय स्ट्रगल केलं म्हणून तुम्ही ग्रेट कसे आहात हे पण सांगण्याची गरज नाही आहे, आणि तुम्ही स्ट्रगल केलं ह्याचं तुमच्या आयुष्याबद्दल रिग्रेट करण्याची पण नंतर आवश्यकता नाही आहे ठीक आहे. त्याच्याकडे पॉझिटिव्हली बघण्याचा एक दृष्टिकोन तयार करा की त्या स्ट्रगलमुळं ॲज अ पर्सन तुम्ही कसे इव्हॉल्व झालेत. आत्ता तुमची जी पर्सनॅलिटी आहे त्या पर्सनॅलिटीमध्ये त्या स्ट्रगलचा काय रोल आहे हे तुम्ही नंतर विचार करा ठीक आहे. सो म्हणजे 100% सिलेक्शन तर तुम्ही करण्यासाठी 100% दिलं पाहिजे असं मला वाटतं, खूप जास्त दिलं पाहिजे ठीक आहे. सो दिस इज ऑल अबाउट चॅलेंजेस. चॅलेंजेस अजून पण जर मला आठवले तर इन बिटवीन बोलेन मी. तुम्हाला काय आठवतं आहे का अजून काय चॅलेंज असू शकतं? ॲक्सेप्टन्स, येस. तेच म्हणजे ते जे मी म्हटलं ना सुरुवातीला तुम्हाला की सेल्फ इंट्रोस्पेक्शन ज्यावेळी माणूस व्यवस्थित करू नाही शकत त्यावेळी आपण ॲक्सेप्टच नाही करत गोष्टी, ते पण चॅलेंज असू शकतं. मे बी तुमचं बॅकग्राऊंड असं असेल की एकदम 90% वाले असताल तुम्ही विद्यार्थी, 85% वाले किंवा मे बी 80% प्लस वाले असाल 10वी 12वीमध्ये, आणि समजा तुम्हाला UPSCच्या इथं ज्या क्लासमध्ये टेस्ट सिरीज कंडक्ट होतं त्याच्यामध्ये कमी मार्क आले तर तू ॲक्सेप्टच करत नाही म्हणून कसं काय, म्हणजे आपला इगो हर्ट होतो लगेच. आपण तर म्हणजे 90% मार्क मिळवणारे विद्यार्थी आहे, कसं काय म्हणजे आपण कसं काय इथं आपल्याला फक्त 100 मे बी 40 मार्क पडले कसं काय. सो ते ॲक्सेप्ट पण करायचं की आपल्या कमी आज आहेत, त्याच्यावर काम पण करायचं ठीक आहे. दिस इज ऑल अबाउट चॅलेंजेस. आता ह्याच्यानंतर आपण बोलूया ते म्हणजे सो लाईफ आफ्टर सिलेक्शन ठीक आहे. सो तुम्हाला काय वाटतं म्हणजे काय चेंजेस झाले असतील? काय वाटतं तुम्हाला, व्हॉट डू यू थिंक? कॉन्फिडन्स ॲक्च्युली येस. म्हणजे एकतर मी हे सगळं पुसतो आहे आता ओके. ॲड का ठीक आहे. पहिली गोष्ट मी पहिल्यात कॉन्फिडन्सच्या आधी पण मी हे सांगेन की लाईफमध्ये जे म्हणतात ना लाईफ सेट होणं ते तुम्ही एक्सपिरियन्स करता ठीक आहे. म्हणजे इन एव्हरी ॲस्पेक्ट ऑफ युअर लाईफ ठीक आहे, सोशो इकॉनॉमिक पॉलिटिकल सायकॉलॉजिकल जेवढे काय डायमेन्शन्स असतात लाईफचे त्याच्यामध्ये यू एन्श्युअर स्टॅबिलिटी, बेसिक लेवल ऑफ स्टॅबिलिटी होऊन जाते. कळतं आहे. आता ह्याचे एक्झाम्पल्स तुम्हाला द्यायचे म्हटलं तर एक्झाम्पल्स काय असू शकतात त्याचे सांगा बरं. म्हणजे गमतीचा पार्ट म्हणून सांगतोय तुम्हाला, सिलेक्शन झाल्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच तुम्हाला 10-15 स्थळं येतात. नाही हुंडा वगैरे त्या गोष्टी नाहीत म्हणजे ॲक्सेप्ट करायचं आपण. हां म्हणजे लोकांकडनं हां ऑफर येतात, बऱ्याच ऑफर येतात ठीक आहे, बट त्या गोष्टी अजिबात स्वीकारायच्या नाहीत ठीक आहे. स्टॅबिलिटी वाढते, स्थळं वगैरे यायला चालू होतात, त्यानंतर तुमचे फेसबुकवर खूप जास्त फॉलोअर्स. हां ते तर म्हणजे आधीच इंटरव्ह्यू दिल्यावरच ते ऑलमोस्ट 5,000 रीच झालेलं असतं, पण लोक तुम्हाला सांगतात की इंस्टाग्राम अकाउंट ओपन करा तिथं फॉलोअर्सची संख्या वाढायला लागते. हे म्हणजे इतके साधे तुम्हाला एक्झाम्पल देतो आहे ठीक आहे, खूप साधे एक्झाम्पल देतो आहे. ज्या ज्या लग्नात तुम्ही जाता त्या त्या लग्नात तुमचा सत्कार केला जातो ठीक आहे. कुठेही जावा तुम्ही, कुठेही जावा ठीक आहे. म्हणजे तुम्ही फक्त त्यांना कळलं की साहेब येत आहेत की सगळे ते निम्म मशिनरी ते इकडंच लावतात. साहेबांचा आदर तिथे करा, हे करा ते करा ठीक आहे.
म्हणजे ह्या रिअल लाईफ गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. मे बी काही जणांसाठी हे पण मोटिवेशन असू शकतं, सोशल प्रेस्टीज काय, आणि त्यात काही चुकीचं काय आहे, ठीक आहे. माणूस म्हणून आपल्याला वाटू शकतं की आपल्याला समाजात एक रिस्पेक्टेबल स्थान असावं, ठीक आहे. किंवा अजून काय होतं, बघ हां, दृष्टिकोन समाजाचा खूप बदलतो. म्हणजे जे आता तुम्हाला सांगतो हे बरं झालं, दृष्टिकोन हा शब्दच एकदम महत्त्वाचा आहे. दृष्टिकोन बरोबर आहे ना, न कसला असतो असा असतो का नक्की? अच्छा, दृष्टिकोन, ठीक आहे. सो दृष्टिकोन समाजाचा कसा बदलतो ते पण मी तुम्हाला सांगतो. माझ्या रिलेटिव्समध्ये एक दोन रिलेटिव्ह असे होते की जे एकदम जवळ राहत होते आमच्या घराच्या, बरं का, गंमत म्हणून सांगतो. आणि ते कसं असतं की हे असतं ना थोडंसं, म्हणजे भावकीचा मॅटर माहिती आहे तुम्हाला कसं असतं ते, ठीक आहे. सो सिलेक्शनच्या आधी त्यावेळी कोरोना टाईम होता, कोरोना पिरियड होता. माझं सिलेक्शन ज्या अटेम्प्टचं झालं त्यावेळी कोरोना पिरियड होता, ठीक आहे. सो कोरोना पिरियड असल्यामुळं ऑफकोर्स सगळ्या गोष्टी बंद होत्या, त्याच्यामुळं लायब्ररी वगैरे बंद असल्यामुळं मला घरी राहायला लागलं होतं त्या काळात, दिसतंय ना त्याच्यामुळं. सो मला घरी राहायला लागलं होतं त्या काळामध्ये, ठीक आहे. सो घरी राहायला लागलं होतं आणि त्यामुळं मी अभ्यास पण घरीच करत होतो. आमचं घर म्हणजे असं खाली एक मजला आहे आणि त्याच्यावर एक दोन मजली घर आहे आमचं, की मोठं कौलारू असं घर आहे. सो मी वर अभ्यास करायचो, म्हणजे तिथं दिसायचं मी बसलेलो असेल वगैरे तर ते जवळपासच्या लोकांना दिसायचं, आयसाईटच्या अंतरावर होतं ते, ठीक आहे. तर मग म्हणजे काही लोक असे होते की ते कधीच माझ्याशी बोलले नाही, दीड वर्ष, दीड दोन वर्ष जेवढं मी तिथं, एक दीड वर्ष जेवढं होतो कधी एका शब्दाने बोलले नाही, बरं का. आणि सिलेक्शननंतर तेच लोक म्हणजे एकदम आमच्या माझ्या गाडीत फिरायला लागले, कधीच बोलले नाहीत बरं का ते कधीच. आणि गाडीत बसून काय म्हणतात माहिती आहे का, म्हणजे मला म्हणायला लागले की अरे, म्हणजे बाकीच्यांना सांगत होते ते, की म्हणले मला वाटलंच होतं म्हणे शुभम तर सिलेक्ट होणारच होता. आणि असं कशामुळे वाटलं होतं तर म्हणले मी रात्री 3 वाजता उठायचो, आणि रात्री 3 वाजता उठलं की असं वर माडीच्या वर लाईट चालूच असायची आणि मी बघायचो वर की काय चाललं आहे नक्की. तर शुभम मला तिथं दिसायचा अभ्यास करताना, बरं का. आणि मी त्याला विचारायचो पण काय शुभम अभ्यास चालू आहे का आणि कधी झोपणार आहेस, बरं, कधी एका शब्दाने बोलले नव्हते बरं का, ते माझ्यासमोर सांगता येत, ठीक आहे. आणि बरेच लोकांसमोर सांगता येतात, ठीक आहे, म्हणजे करेज करेज, ठीक आहे. सो ते म्हणायचे की काय शुभम कसं चालू आहे अभ्यास, झोपला नाहीस का अजून? तर शुभम म्हणायचा की नाही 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 आता थोडा वेळ अजून, एकतर मी 3 वाजेपर्यंत कधीच जागलो नाही बरं का, पहिली गोष्ट ती आहे रियालिटी, कधी मला एवढं शक्यच नाही जागणं, ठीक आहे. तर ते म्हणायचे की नाही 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 ठीक आहे, मग ते म्हणायचे मी परत 4 वाजता मला जाग यायची, म्हणजे ज्या आपल्या गोष्टी असतात त्या करण्यासाठी जाग यायची परत, ठीक आहे. तर मग परत मी येऊन बघायचो तर परत लाईट चालू असायची, ठीक आहे. आणि परत मी त्याला म्हणायचं अरे झोप शुभम झोप, किती वाजली कळते का तुला, बरं का. सो म्हणजे असे लोक बदलतात, कळलं का, की जो व्यक्ती मला 1.5 वर्षात एका शब्दाने बोलला नव्हता, इवन समोर दिसल्यानंतर ते खिडकी बंद करून घ्यायची, ठीक आहे, अशा व्यक्तीने काय करावं, ते म्हटले की बाबा असं चेंज झालं आहे, ठीक आहे. किंवा ते म्हटले की किंवा माझे एक दुसरे नातेवाईक होते ते पण असंच, की म्हणजे मी विचार करा, मीच विचारात पडलो अरे म्हटलं कधी झालं हे सगळं, म्हणजे मलाच माहीत नाही कधी घडलं हे सगळं, असं विचारात पडलो मी की काय म्हणजे नक्की काय प्रकार आहे हा. मग ते होतं म्हणजे ते कसं आहे की त्यावेळेस मुवमेंट असतात किंवा ते काय म्हणतो आपण त्याला थोडंसं वातावरण वेगळं असतं त्यावेळी, त्यामुळं त्या गोष्टी चालतात, इट इज व्हेरी नॅचरल, कॉमन ह्युमन टेंडन्सी असते ती. एक दुसरे एक व्यक्ती होते आमच्याच ह्याच्यामधले, मी माझ्या मावशीकडे शिकायला होतो बरं का माळीनगरला, कारण मी लहानपणी लय उद्योग केले होते, वडिलांनी त्या म्हणले तू इथं काही राहू नको, तू डायरेक्टली मावशीकडे जा,
म्हणजे मासे विकणं, जांभळं झाडाची जांभळं काढून ते बाजारात विकणं, घरातली बाजरी असते ती बाजरी त्या ह्याच्यात घेऊन मी आमच्या घरासमोर बसायचो विकायला पैसे मिळवण्यासाठी. ठीक आहे, म्हणजे लहान असताना अगदी बालवाडी पहिली दुसरीत असले उद्योग केलेले होते तिथं बसू. मग येता जाता लोक असे 1-2 रुपये टाकायचे आणि थोडी बाजरी खाऊन माझ्या समाधानासाठी 1-2 रुपये ठेवायचे तिथं आणि बाजरी खाऊन जायचे असं करायचे लोक. ठीक आहे, असे उद्योग केलेले होते. त्यामुळे वडिलांना माहिती होतं की हे पोरग म्हणजे 100% शिकणार नाही इथं जर ठेवलं तर. ठीक आहे, सो त्यांनी मला पहिलं म्हटलं तू आता तिकडं जा, तू काही इथं थांबू नकोस. मग त्यांनी मावशीकडे ठेवलं. तर मावशीकडे माझे ते जे व्यक्ती आहेत ना ते येत होते इन द सेन्स ते कधीच आले नव्हते बरं का, पण त्यांच्या म्हणण्यानुसार ते येत होते मध्ये आधी सिलेक्शन झाल्यानंतरचं म्हणणं सांगतोय. तर त्यांनी काय सांगितलं असेल की म्हणले मी येत होतो बरं का माळीनगरला सारखं मी येत होतो आणि ज्या ज्या वेळेला येत होतो मी त्या त्या वेळेला शुभम असा अभ्यासच करत बसायचा बरं का. आणि तो अभ्यास असा करायचा की तो एकदा 7वीला असताना मला आठवतं की मी गेलो होतो आणि त्याच्या खाली 7वीचं एक पुस्तक होतं आणि त्याच्या खाली परत 8वीचं एक पुस्तक होतं. तर मग एवढं कसं काय मी त्याला विचारलं काय करतोय, तर तो म्हणतोय अहो 7वीचा अभ्यास माझा पूर्ण झालाय आता मी 8वीचा अभ्यास करतोय. म्हणजे कळतंय का किती लोक चेंज होतात. आणि ते ॲक्च्युली माझ्या कधी भेटायला सुद्धा आले नव्हते ते. ठीक आहे, हे कशासाठी सांगतोय मी तुम्हाला की सिलेक्शन नंतरची लाईफ टोटली डिफरंट असते. ठीक आहे, गमतीशी म्हणजे गोष्टी खूप बदलतात. ठीक आहे, कधीच भेटायला ना आलेले व्यक्ती जर तुमच्याबद्दल एवढे चांगले उद्गार काढू शकतात तर आयुष्यात अजून काय पाहिजे असतं तुम्हाला, है का नाही. आणि त्याच्यासाठी हे जे सॅक्रिफायसेस असतात ना ते करा तुम्ही. म्हणजे तुम्हाला अनलेस अँड अंटिल आता एकदमच क्लोज रिलेशनशिपमधलं एखादं लग्न वगैरे असेल तर ते अटेंड करू शकता, बट अगदी एकदम थोडं म्हणजे ते पण ओळखता आलं पाहिजे कोण जवळ आहे कोण थोडं लांब आहे कुणाचे लग्न स्किप करायचे, पण हे थोडंसं रिक्वायर्ड आहे बरं का. मी तुम्हाला ते पण मुद्दाम सांगणार आहे की ह्या गोष्टींमध्ये किती टाईम घालवायचा प्रिपरेशनच्या दरम्यान ते पण तुम्हाला कळलं पाहिजे. कारण ह्या गोष्टी अशा असतात की त्या जर तुम्ही करत गेला तर तुमचे दिवस असेच जातात. एक लग्न ज्यावेळी तुम्ही अटेंड करता, म्हणजे मी काही लग्न या सिस्टीमचा विरोधक नाही आहे बरं का, तसं काही समजू पण नका, पण तुम्हाला प्रिपरेशनचं मी सांगतोय फक्त त्या कंटेक्स्टमध्ये. ठीक आहे, एक लग्न जर अटेंड केलं तुम्ही, समजा ते 4 तासावर जरी असेल लग्न, 4 तास यायचे 4 तास जायचे. ठीक आहे, 4 तासामध्ये तुम्हाला तिथं मे बी तिथं 2 तास त्या लग्नाचे, 2 नाही जास्तच जातात ॲक्च्युली, इथले पण 4 तास धरा हे 4 तास. ठीक आहे, एक दिवस तर तुमचा फिनिश, एक दिवसामध्ये तुमचा अभ्यास 0, कळते का. त्याच्या आदल्या दिवशी काय करता तुम्ही, उद्या कुठला ड्रेस घालणार, कुठलं काय काय वापरणार, कुठलं अजून जे काय असेल ते जॅकेट घालणार, कुठला चुडीदार घालणार, त्याच्यामध्ये किती वेळ जातो आपला, नाही म्हणलं तरी सिलेक्शन, इस्त्री, प्रेसिंग सगळं करायला 4 तास इथले पकडून चाला. ठीक आहे, लग्नामध्ये किती लोक भेटतात तुम्हाला, ॲटलिस्ट म्हणजे कोणी जरी ओळखत नसेल तुम्हाला तरी 20 लोक तरी भेटतच असतील मिनिमम. ठीक आहे, तेवढ्या तर ओळखी असतातच आपला. ठीक आहे 20 लोक तरी भेटत असतील. ठीक आहे, 20 लोक समजा भेटले, त्यातले तुमचे एकदम वेलविशर किती असतात, एकदम मनापासून तुमच्याशी खरंच गुडविल आहे त्यांच्या मनात तुमच्यावर, किती असतात त्यातले 4 मॅक्सिमम 5 असतात. ठीक आहे, मॅक्सिमम 5 असतात. ठीक आहे, बाकीचे लोक काय असतात, मजा घेणारे असतात. काय चाललंय, काय करतोय तू एवढी, अरे तुझं वय झालं आहे लग्नाचं, तुझं अजून काय झालं आहे, काहीतरी जॉब कर, तुला UPSC जमत नाही तर MPSC कर, MPSC जमत नाही तर काहीतरी वेगळं कर, तलाठीची एक्झाम दे किंवा PSIची एक्झाम दे, STIची एक्झाम दे, अजून फलानं कर बँकिंगची एक्झाम दे, RBIची दे, हे दे ते दे ते दे. हे सांगणारे किती जण असतात त्यातले, मे बी त्यातले ज्यांना काहीच कळत नसतं, ॲटलिस्ट 2-4 नमुने तर असेच असतात की ज्यांना UPSCचा फुल फॉर्म पण कळत नसतो, तर ते काय म्हणतात, अरे नाही MPSC लय भारी असतं, करून टाकतो MPSC. ठीक आहे, म्हणजे MPSC भारीच आहे, मी असं म्हणत नाही की MPSC खराब आहे, बट तुमचं टार्गेट, तुम्ही जर MPSC करत असाल तर तुम्हाला काय म्हणतील लोक, नाही अरे UPSC भारी असतं, UPSC कर, कशाला तो MPSCची नादाल लागतो. लोकांचं काम काय आहे की काही ना काहीतरी त्यांना दाखवायचं असतं की त्यांना माहिती व्हावं,
ठीक आहे, माहिती असती नसती तो वेगळा प्रश्न असतो, पण तुम्हाला ते ट्रॅकवरून काय करतात, डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतात. तुमचं जे काही फोकस आहे, एम पी एस सी असेल, पी एस आय असेल, एस टी आय असेल, सगळ्याच महत्त्वाच्या एक्झाम आहेत, पण तुमचं जे फोकस आहे, पी एस आय एखादा करतो आणि त्याला मध्येच तुम्ही म्हणताय यू पी एस सीची तयारी कर, शक्य आहे का ते? त्यांनी फोकस काय केला पाहिजे, पहिल्यांदा पी एस आयच्या एक्झामवरच फोकस केला पाहिजे. त्यांनी आधी पी एस आय बनलं पाहिजे, नंतर मग तुला वाटते तर राज्यसेवा दे, तुला वाटते तर नाबार्ड दे, आर बी आय दे, यू पी एस सी दे, आय एस बन, आय पी एस बन, काही बन, नंतर बन ना, पण टार्गेट आहे तर ते मधनंच एखाद्याने सांगेल. सो हे विचार तुमचं टाईम कन्झ्युम करणारे असतात, हे साधे विचार नसतात, ठीक आहे. तुमच्या नंतरचा एक जो दिवस आहे तो लग्नाचा हँग ओव्हर जायलाच एक दिवस नंतरचा जातो, येऊन आलेला असतो, मग ते कोण काय बोललेलं असतं, काय ते डोक्यात सगळ्या गोष्टींचा कचरा म्हणजे मंडई झालेली असते, मग ते सगळं डोक्यातनं जाईपर्यंत एखादा दिवस तर असाच निघून जातो. किती दिवसांचं कॅल्क्युलेशन बिघडलं तुमचं? 3 दिवसांचं कॅल्क्युलेशन बिघडलं एका लग्नामुळं, ठीक आहे. सो बी सिलेक्टिव्ह, प्रायोरिटी ठरवा तुमची. यू पी एस सी करताय ना, तर यू पी एस सीलाच प्रायोरिटी द्या, कारण क्रुएल एक्झाम आहे. आणि चेंज असा होतो तुमच्या आयुष्यामध्ये नंतर, की जे लोक तुम्हाला त्यावेळी फोन करतील की हां काय रे तुला काय झालं होतं, लग्नाला आला नाही तू, एवढं आमंत्रण एवढा काय मोठा झाला आहे तो रे, असं तुम्हाला बोलतील, किंवा काही पण बोलतील, काय म्हणजे विसरला का तू असं तसं. तेच लोक सिलेक्शन नंतर तुम्हाला म्हणजे तुमच्या लग्नात इन्व्हिटेशन मिळावं त्यांना, म्हणून दे विल स्ट्राईव, दे विल गुड बिल्ड अ गुड रिलेशन विथ यू. तेच लोक की जे तुम्हाला आधी काय म्हणत, काय रेल्वे मोठा झाला का असं तसं, त्या लोकांना नंतर काय वाटतं की साहेबांच्या लग्नात आपल्याला इन्व्हिटेशन तरी यावं, कळलं का? एवढा फरक पडतो. प्रायोरिटी क्लिअर ठेवा, कळतंय का? प्रायोरिटी एकदम क्लिअर ठेवा. सो ह्या गोष्टी मला थोड्या सांगायच्या होत्या. अजून काय राहून गेलं आपलं? स्टॅबिलिटी येते, दृष्टिकोन, हां, बाकी अजून आता चिल्लर चिल्लर थोड्या म्हणजे इकडच्या तिकडच्या गोष्टी पण बोलू आपण. तुम्ही समजा चाललेत एखाद्या कुठल्या, आता सिलेक्शन नंतरची गोष्ट, तुम्ही समजा चाललेत एखाद्या लग्नाला, लग्नाला चाललेत आणि आला टोल, टोल नाका आला, काय तुम्हाला काय द्यायला लागतं का? आर एफ आय डी नसेल तरी आय कार्ड इज इनफ, आणि ते इलिगल काहीच नाही आहे त्यात, इट इज अकॉर्डिंग टू द गव्हर्नमेंट रूल. आय एस आय पी एस ऑल इंडिया सर्व्हिसेस आर एक्झेम्प्टेड. तुम्ही एखादं नॅशनल पार्क बघायला गेला, आय कार्ड दाखव, फिनिश. तुम्ही एखादं अभयारण्य वगैरे बघायला गेला, कुठेही जावा, ऑल ॲप्लिकेबल, ठीक आहे. तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये गेला, ठीक आहे, स्पेशल ट्रीटमेंट तर आहेच, पण समजा फक्त तुम्हाला वेट करायचं नाही, जाऊन फक्त हे केलं, तुम्ही सांगितलं की असं असं आहे, 2 मिनिटात ते जागा करून देत, त्यांना माहिती असती व्हॅल्यू काय आहे त्याची. म्हणजे इंडियन सोसायटीच्या कंटेक्स्टमध्ये येस, इट इज इंडीड अ व्हेरी रिस्पेक्टेड पोझिशन, आणि तेवढा इन्फ्लुएन्स असतो तुमचा समाजावर, ठीक आहे. सो या गोष्टी खूप म्हणजे हे ह्याच्यासाठी म्हणून नाही सांगते मी तुम्हाला, बट कन्स्ट्रक्टिव्हली चेंज कसा करू शकता त्याचं पण एक एक्झाम्पल सांगतो. आमच्या गावामध्ये असंच परत सिलेक्शन झाल्यानंतर 2 कम्युनिटीजमध्ये भांडणं झाली होती, आणि ती भांडणं कशामुळे झाली होती, फक्त ते जे नळाचं पाणी असतं का, हापशाचं पाणी, कालच माझा घसा नीट झालाय थोडा. सो ते जे काही हापशाचं पाणी असतं का, ते पाणी ह्यांनी पहिल्यांदा घ्यायचं का ह्यांनी पहिल्यांदा घ्यायचं, म्हणजे एवढ्या शिल्लक गोष्टीवरनं लोकांची भांडणं होतात, आणि ती भांडणं अगदी डोक्यात फोडाफोडीपर्यंत गेली होती, ठीक आहे. आता गेली पोलीसला, पोलीसमध्ये गेले, ते एफ आय आर टाकल्या एकमेकांवर, नावं मुद्दाम टाकली, इकडची तिकडची नावं मुद्दाम ॲड केली, ठीक आहे. त्यात 2 नावं अशी होती की ते लोक मायनर होते, ठीक आहे, मायनर होते ते. मायनर म्हणजे काय? बिलो 18 इयर्स ऑफ एज, किंवा काही कायद्यामध्ये इट इज 16 इयर्स ऑफ एज. आता ह्यांची नावं त्या एफ आय आरमध्ये टाकली. आता समजा या पोरांचं शिक्षण पुढं चालू होतं, बरं का, ते तिथं नव्हते पण ज्यावेळी मॅटर झाला त्यावेळी, पण तरी नावं टाकली. नावं टाकल्यानंतर तुम्ही विचार करा, जर हे पुढं कंटिन्यू झाला असता ट्रेंड हा,
तर तुम्हाला वाटतंय का ही भांडणं लगेच मिटली असती? ही भांडणं एक जनरेशनकडून दुसरी जनरेशनकडं पास झाली असती, ठीक आहे? कारण ह्याच्यात ह्या लोकांना इन्वॉल्व करून घेतलं होतं. आता ह्यांचं अजून वय किती आहे? बिलो 16 इयर्स आहे. ह्यांचं जर समजा शिक्षण व्यवस्थित नसतं झालं तर ह्यांनी राखूनवर काढलं असता. ती जी काही पहिली पार्टी होती ए, समजा ही बी पार्टी असं अजून करून परत ह्यांच्या बरोबर भांडणं केली असती त्यांनी, ठीक आहे? इंटरजनरेशनल कॉन्फ्लिक्ट झालं असतं ते. सो तुम्हाला वाटते का हे प्रगती करू शकले असते? कधीच करू शकले नसते, ठीक आहे? मे बी आज हाफ मर्डर होतोय, उद्या एखादा मर्डर झाला असता त्यांनी, होऊ शकतं, ठीक आहे? इट्स क्वाईट पॉसिबल. सो त्याच्यामध्ये मग ते आले माझ्याकडं की साहेब तुमचं सिलेक्ट, त्यातला एक एक कोणतरी आले ते व्यक्ती की साहेब तुमचं सिलेक्शन झालं आहे, काय झालं तर बघा आम्हाला काही जास्त मॅटर वाढवायचं नाही आहे, पण ते जर कमी करणार नसतील तर मग आम्ही त्यांच्या पलीकडं जायला तयार आहे, बरं का? अशी भाषा, ठीक आहे? मी म्हटलं मग जावा की तुमची कॅपॅसिटी तर कशाला हे करताय तुम्ही, है का नाही? कॅपॅसिटी एवढी आहे तुमची तर म्हटलं तुम्ही विचार पण नाही केला पाहिजे. मग मी म्हटलं ठीक आहे आपण उद्या बोलूया. उद्या म्हटलं आपण एकत्र तुम्ही बसा आणि व्यवस्थित काय होत असेल, तुमच्यात मार्ग निघत असेल तर बघा, बरोबर? ते दोघं आले दुसऱ्या दिवशी, दोघं माझ्यासमोर ते बसले होते, बरोबर? त्यांना मी फक्त बेसिकली विचारलं की काय करता बाबा दोघं तुम्ही, तर ते म्हटले आम्ही रोजगारीला जातो. रोजगारीला जातो म्हणजे काय करतात? दुसऱ्यांच्या शेतात काम करतात, ठीक आहे? तर मी त्यांना विचारलं की बाबा मग रोजगारीला जात आहे तर किती पगार मिळतो तुम्हाला, ठीक आहे? ते म्हटले दिवसाला आम्हाला मिळतात 300 रुपये. मग ते मी त्यांना म्हटलं की 300 रुपये म्हणजे महिन्याचे किती झाले मल्टिप्लाईड बाय, अजून करू की त्यांनी एक पण दिवस सुट्टी नाही घेतली, किती होते? 9000. ठीक आहे, 9000 झाले. 9000 तुम्ही किती जण जगताय? म्हटले आम्ही 5 जण आहे घरामध्ये, ठीक आहे? म्हटलं किराणा कितीचा लागतो? म्हटले 5000 आरामशीर जातो, ठीक आहे? म्हटलं सेविंग किती होतं? म्हटलं 4000. तर 4000 अराउंड ओव्हरऑल म्हटले राहत असतील आमचे, पण म्हटले मेडिकल इमर्जन्सी वगैरे काय असती, मध्ये आधी दवाखान्याला पैसे जातात, ह्याला जातात, त्याला जातात, कुठं कुणाच्या लग्नाला गेलं काय गेलं, ते असे 2-2500 तर म्हणे त्यातच जातात. 2500 त्यात गेले, राहिले किती म्हणलं? किती राहिले? 1500 राहिले, बरोबर का? 1500 राहिले. ह्यात परत मुलांचे शिक्षण वगैरे सगळं आलं, ठीक आहे? त्याला तुम्ही पकडून चाला, 1000 रुपये ह्यातले त्यात गेले, राहिले किती? 500 रुपये राहिले. मी त्यांना फक्त म्हटलं मग वकिलाची फी किती असते माहिती का तुम्हाला? तुम्हाला केस लढायची ना दोघांना, पण लढा म्हटलं. वकिलाची फी किती असते माहिती का तुम्हाला? किती असते? म्हटलं एवढी काय आयडिया नाही. म्हटलं ते म्हटले बरं का, एवढी काय आयडिया नाही आहे, पण असेल म्हणले 1000-1000 रुपये असेल. तर मग मी त्यांना म्हटलं की वकिलाला एक तुम्ही अपॉइंटमेंट मागितली तर ही विल चार्ज यू अराउंड 3-4000 रुपीज फक्त अपॉइंटमेंटला, ते पण साध्या अपॉइंटमेंटसाठी. आणि जर तुम्हाला ॲक्च्युअल त्याच्याकडनं काम करून घ्यायचं आहे तर ॲटलिस्ट 5K तरी ही विल डिमांड, ठीक आहे? एवढे पैसे आहेत का म्हटलं तुमच्याकडं? आणि असतील तर म्हटलं खुशाल खेळा, म्हटलं काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे ते पण काय त्यांना चांगलंच आहे, वकिलांना पण चांगलं, पोलिसांना पण चांगलं आहे, खेळा म्हटलं, म्हणणं करत बसा. मग म्हणजे एवढं फक्त रॅशनली त्यांना समजून सांगितलं. मग त्यांचे डोळे उघडले, अरे हां आपण कुठल्या कारणावरनं, म्हणजे पाण्यावरनं सुरू झालेलं भांडण, कुठं गेलं ते भांडण, कळतंय का तुम्हाला? म्हणजे असं होऊ शकतं. लोकांमध्ये एवढा इग्नोरन्स आहे अजून पण आपल्या सोसायटीमध्ये. आणि ज्यावेळेला तुम्ही त्या पोझिशनवर असताना त्यावेळेला ते तुम्हाला ऑथॉरिटी समजतात, तुमच्या शब्दाला एक व्हॅल्यू असते, ठीक आहे? तुम्ही कोणच नाही, तुम्ही जाऊन त्यांना काहीतरी बोलायला लागले तर ते म्हणतील कोण शाना लागून गेला रे, लय सांगायला लागलं, म्हणतील का नाही? सो त्यामुळं एखादी कुठली तुम्ही चांगल्या रिस्पेक्टेबल जॉबला असाल तर लोक तुमच्या शब्दाला मान देतात तेवढा, ठीक आहे? तुमच्या शब्दाला तेवढं वजन राहतं, ठीक आहे? सो त्या पण गोष्टी थोड्याशा महत्त्वाच्या असतात. सो ह्या सगळ्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या होत्या. प्रिपरेशनबद्दल आता जर तुमचे काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही विचारू शकता, ठीक आहे? This was all about whole motivation part.
ठीक आहे. आता प्रिपरेशनबद्दलचे डाऊट्स जर काही असतील किंवा ओव्हरऑल पण बाकीच्या ज्या गोष्टी म्हणजे व्हॅल्यूज मोटिवेशन हार्डवर्क वगैरे जे काही असेल ते तुम्ही फ्रीली विचारू शकता. मी अजून बुक लिस्ट वगैरे मध्ये गेलेलो नाही आहे कारण त्याच्यात जाईन पण तुमचे सबसिक्वेंट लेक्चर्स पण आहेत. सो मे बी तुम्हाला जर वाटतंय तर यू कॅन आस्क आयदर यू पी एस सी वाला कोर पार्ट ऑर मे बी मोटिवेशन काहीही विचारू शकता तुम्ही. ठीक आहे. नाव द फ्लोअर इज ओपन. रिटर्नची तयारी. ठीक आहे. रिटर्न रिटर्नची तयारी. पहिली गोष्ट तुम्हाला ज्यावेळी रिटर्नची तयारी म्हणताय ना तुम्ही त्यावेळी तुमचे कन्सेप्ट म्हणजे तुमचं बेसिक लेवलचं रिडिंग होणं महत्त्वाचं आहे सगळ्या गोष्टींचं. ठीक आहे. म्हणजे असं कधीच नाही होऊ शकत की तुमचं रिडिंग नाही झालेलं आणि तुम्ही डायरेक्टली आन्सर रायटिंग चालू केलं आहे आणि ते चुकीची मेथड आहे ॲक्च्युली. ठीक आहे. पण असा पण ह्याचा अर्थ होत नाही की तुमचं रिडिंग एखाद्या विषयाचं कम्प्लीटच व्हायला पाहिजे तरच तुम्ही आन्सर रायटिंग करू शकता असं पण नाही आहे. तुम्ही समजा एखादा टॉपिक वाचताय, समजा इंटरनल सिक्युरिटीमध्ये तुम्ही टेररिझमचा टॉपिक वाचताय. ठीक आहे. सो तो टॉपिक ज्यावेळी वाचून होईल ना तुमचा त्याच्यानंतर लगेच तुम्ही ट्राय करा की त्याच्यावर एखादा तरी आन्सर तुम्ही लिहाल. ही जी प्रॅक्टिस आहे तुम्ही ग्रॅज्युअल बेसिसवर चालू ठेवा. अशी वाट बघू नका की आपल्याला सगळं नॉलेज आलं आहे आणि प्रश्न कुठले निवडताल. यू पी एस सीचे प्रिव्हियस इयर प्रश्न निवडायचे. प्रत्येक यू पी एस सीच्या सिलॅबस पॉईंटवर तुम्हाला यू पी एस सीने प्रिव्हियस इयरमध्ये प्रश्न विचारलेले आहेत. सो ट्राय टू फोकस अपॉन दोज प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. कळतंय. सो मॅक्सिमम करून तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चनवर फोकस करा आणि ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. इनिशियली टाईम लावून तुम्ही हे केलं नाही तरी चालेल. एक्सपेक्टेड नाही येते लगेच तुम्ही बाबा 10 मिनिटाच्या क्वेश्चनला लगेच 7 मिनिटं लावून लगेच एक्सपेक्टेड नाही आहे. आधी समजून घ्या आन्सर रायटिंग काय असतं, आन्सर रायटिंगचे पार्ट्स काय असतात, इंट्रोडक्शन काय असतं, बॉडी काय असते, कन्क्लुजन काय असतं, व्हॅल्यू ॲडिशन काय असतं, त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीने मटेरियल फॅक्ट्स डेटा स्टॅटिस्टिक्स ग्राफ्स ट्री डायग्रॅम फ्लो चार्ट हे कसे ॲड करू शकता हे आधी समजून घ्या. कळतं आहे. आणि त्याच्यानंतर मग आन्सर रायटिंग चालू करा. अदरवाईज असं नाही करायचं की विदाऊट त्याच्यासाठी थोड्याशा टॉपर्सच्या कॉपीज बघा. असं नाही करायचं की विदाऊट एनी तुम्हाला आयडिया पण नाही आहे आणि तुम्ही जस्ट चालू केलं आन्सर रायटिंग त्याचा उपयोग नाही होत. यू शूड हॅव प्रॉपर आयडिया की तुम्हाला नक्की काय लिहायचं आहे, कशावर लिहायचं आहे, तुम्हाला तेवढं कंटेंट पाहिजे तुमच्याकडे. ठीक आहे. या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. ओके. ऑप्शनल ऑप्शनलला मी म्हणजे तुम्हाला हे सजेस्ट करेन की ट्राय टू गो विथ युअर इंटरेस्ट. ठीक आहे. तुम्हाला जर म्हणजे कुठल्याही ऑप्शनलचं जर बघायचं असेल म्हणजे कुठलाही सोशियोलॉजी असेल पॉलिटिकल सायन्स, माझा स्वतःचा पॉलिटिकल सायन्स होता आणि मी तो ह्याच्यासाठी निवडला होता की मला त्याच्यामध्ये आय आरमध्ये खूप इंटरेस्ट होता. इंटरनॅशनल रिलेशन्स म्हणजे जे काही होत होते इंटरनॅशनल रिलेशन्सचे हॅपनिंग्स आय वॉज कीनली ऑब्झर्विंग. रशिया युक्रेन वॉर किंवा ह्या ज्या काही गोष्टी होत्या ते मला इंटरेस्ट होतं. त्यामुळे मला वाटलं की ठीक आहे आपण ह्याचा विचार करू शकतो. ठीक आहे. सो त्यामुळे मी पॉल सायन्स घेतला होता. सो तुमचं मेन काय करा की तुम्ही बेसिक रिडिंग करा सगळ्या ऑप्शनल्सचं. तुमचा इंटरेस्ट बघा कोणत्या ऑप्शनलमध्ये. ठीक आहे. इंटरेस्ट म्हणजे काय कळून जातं आपल्याला की यार हे वाचताना आपल्याला मजा येते. सोशियोलॉजी वाचून बघा, अँथ्रोपॉलॉजी वाचून बघा, पॉलिटिकल सायन्स वाचून बघा, फिलॉसॉफी थोडं वाचून बघा, त्यानंतर लॉचं अनलेस अँड अँटिल तुमचं लॉ बॅकग्राऊंड आहे तिकडे जाऊ नका. बट समजा तुमचं ॲग्रिकल्चरचं बॅकग्राऊंड आहे, ॲग्रिकल्चरवाले किती जण आहे तिथं, तर तुम्ही यू कॅन थिंक ऑफ ॲग्रिकल्चर ॲज अ ऑप्शनल. ठीक आहे. सो ॲग्रिकल्चरचं तुम्हाला तिकडं डायरेक्टली ओव्हरलॅप मिळू शकतो. सो तसं करू शकता तुम्ही. एखाद्याचं कॉमर्स बॅकग्राऊंड आहे, एकदम चांगलं कॉमर्सचं नॉलेज आहे, एखाद्याचं सी ए बॅकग्राऊंड आहे, यू कॅन ऑप्ट फॉर कॉमर्स ऑप्शनल. ठीक आहे. सो ट्राय करा ते. ठीक आहे. सो इंटरेस्ट पहिलं आहे. दुसरं आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला गायडन्स अवेलेबल आहे का. गायडन्स पण की रोल प्ले करतो. प्रत्येक ऑप्शनलची काही ठराविक स्पेसिफिक रिक्वायरमेंट असते लक्षात ठेवा. की आता पॉल सायन्सचं जसं की थोडेसे थिंकर्स तुम्हाला लिहावे लागतात, ओपिनियन्स लिहावे लागतात, थोडेसे व्हॅल्यू ॲडिशनमध्ये तुम्हाला अजून थोड्याशा गोष्टी तुम्हाला कीवर्ड्स वापरायला लागतात.
पॉल सायन्सची डिमांड आहे, तशी प्रत्येक ऑप्शनलची एक ठराविक डिमांड असते, त्यासाठी थोडंसं गायडन्स तुम्ही घेऊ शकता, सिनियर्स असतील किंवा तुमचे मेंटॉर्स फॅकल्टी असतील, कुणी असेल. तिसरं आहे की त्या ऑप्शनलचं प्रॉपर मटेरियल अवेलेबल आहे का. मटेरियल अवेलेबल आहे का हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मटेरियल जर अवेलेबल नसेल तर ट्राय टू अवॉइड दॅट ऑप्शनल. म्हणजे फिलॉसॉफीचं तुम्हाला इंग्लिशमध्ये मटेरियल तेवढं मिळणार नाही. किंवा बाकी एक दोन ऑप्शनल कोणते आहेत असे, आहेत म्हणजे ऑफ द बीट जे ऑप्शनल आहेत ना थोडेसे, ते अनलेस अँड अंटिल तुमचं प्रॉपर ग्रॅज्युएशन त्याच्यात नाही ना, तोपर्यंत ते ऑप्शनल अवॉइडच करा तसे. ठीक आहे, म्हणजे आता एखाद्याचं अनलेस अँड अंटिल त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंग एकदम चांगल्या कॉलेजमधनं केलं आहे, तोपर्यंत सिव्हिल इंजिनिअरिंगकडं जाऊ नका. किती जण इंजिनियर आहे तिथं, कमी आहेत कसं काय बरं. मुलींमध्ये कोणच नाही का इंजिनियर, कोणच नाही इंजिनियर मुलींमध्ये. बाप रे, पहिल्यांदा असं बघितलं म्हणजे तुमच्या क्लासचं युनिक एक. अच्छा, मग का असे लाजताय का तुम्ही, एकच आहेत का तुम्ही का बाकीचे असणार आहेत. मला वाटतं 100% असणार आहेत इंजिनियर, असं एक आणि दोन शक्यच नाही. म्हणजे खरंच नाही का तुमच्यामध्ये इंजिनियर कोण. तुमचं काय बॅकग्राऊंड आहे. अच्छा, तुमचं. अच्छा, ठीक आहे. म्हणजे खूप रेअर गोष्ट आहे ही, म्हणजे या क्लासचं असं मेमरी बनवली पाहिजे युनिक, की असं एकच मुलगी सापडते इंजिनियर. अदरवाईज 80% तर इंजिनियरच असतात प्रत्येक ठिकाणी जा तुम्ही. ठीक आहे, बट इट इज अगेन म्हणजे नॉट टू बिल्ड देम, बट ते आहे म्हणजे इंजिनियर्स लोकांचा वाढता कल आहे या परीक्षांकडे. आणि तुम्ही क्लिअर होताना पण बघितलं तर होतात, करतात ते बऱ्यापैकी, अप्रोच असतो त्यांचा चांगला. ठीक आहे, तर तेच की म्हणजे ग्रॅज्युएशनचं तुमच्या जे सब्जेक्ट आहेत इंजिनिअरिंगच्या, अनलेस अँड अंटिल तुमचं एकदम त्याच्यावर होल्ड आहे, खूप चांगला होल्ड आहे, तोपर्यंत त्याचा विचार करू नका. ठीक आहे, आणि तो होल्ड आता तुमचं कोणत्या ह्याच्यातून झालं आहे, इंजिनिअरिंग नाही कॉलेज कोणतं होतं, वाडी. अच्छा, बाकी तुमचं कशातनं झालं आहे इंजिनिअरिंग. अच्छा, अजून. अच्छा, अजून. ठीक आहे, म्हणजे एकदा तुमचा इंजिनिअरिंगचा पण सब्जेक्ट तुम्ही विचार करू शकता, पण ते तुम्हाला आधी त्याचे क्वेश्चन पेपर बघा प्रॉपर, ते कुठल्या लेवलची डेप्थ एक्सपेक्ट करतायत ते बघा. मॅकॅनिकल इंजिन हे मास्टर्स लेवलची डेप्थ जनरली लागते इंजिनिअरिंग सब्जेक्ट्सला पण. सो तुमची तेवढी जर तयारी असेल तरच इंजिनिअरिंगचे ऑप्शनल निवडा. ठीक आहे, अदरवाईज गो फॉर ह्युमॅनिटीज ऑप्शनल, त्याच्यामधला तुमचा बेस्ट सुटेड कोणता आहे त्याला तुम्ही जाण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, चौथं, त्यानंतर तुमचं मटेरियल झालं, हे झालं. मार्क्सचा पण ट्रेंड थोडासा बघा बरं का. मार्क्सचा ट्रेंड म्हणजे आता काही ऑप्शनल असे होते, म्हणजे आत्ता ज्योग्राफीचा तो ट्रेंड चेंज झालेला आहे, ॲक्च्युली ज्योग्राफीला यायला लागलेत आता व्यवस्थित मार्क. बट 2015 ते 2018-19 ज्योग्राफी इतका वाईट झाला होता ऑप्शनल, म्हणजे बिलीव मी, तुम्ही कितीही चांगले म्हणजे पेपर लिहिले, किती अभ्यास केला, तरी हार्डली 1-2 जणं 300 क्रॉस करत होते. आता ते माहीत नाही होते UPSC ते कुठल्याही ऑप्शनलबद्दल होऊ शकतं, असं काहीच नाही की कुठलाच ऑप्शनल सेफ असतो. करायचं म्हणल्यावर ते कुठल्याही ऑप्शनलसोबत करू शकतात तसं. आणि त्यावेळी खरंच पोरांना कळत नव्हतं की काय चुका होत आहेत नक्की, पण मार्कच कमी येत होते. त्यावेळी कितीतरी पोरांच्या रँक त्याच्यामुळे राहिल्यात. तुम्ही विचार करा, डायरेक्ट 220-230 जर मार्क येत असतील ऑप्शनलला, संपला विषय, तुम्ही तिथंच 8 लिस्टच्या बाहेर जाता. तुम्ही 40-50 मार्काचा खड्डा कुठं भरून काढणार आहे एवढा, तुम्ही कुठल्या पेपरमध्ये भरून काढणार आहे. अनलेस अँड अंटिल तुम्हाला एखाद्या पेपरमध्ये एकदमच एक्सेप्शनल मार्क मिळालेत, SA 160 वगैरे मिळालेत, किंवा GS 4 एकदम 150 वगैरे मिळालेत, तोपर्यंत सिलेक्शन होऊच नाही शकत तुमचं एवढ्या कमी ऑप्शनलच्या मार्क्सवर. सो ते पण थोडंसं ॲनालिसिस करा. जनरली हे जे सब्जेक्ट आहेत, पॉलिटिकल सायन्स, अँथ्रो, सोशो, ठीक आहे, दीज आर म्हणजे बऱ्यापैकी स्टेबल सब्जेक्ट आहेत. आत्तापर्यंत तरी त्याचा काही एवढा प्रॉब्लेम झालेला नाही आहे कुठं, म्हणजे दिसलेलं तरी नाही आहे ॲटलिस्ट. ठीक आहे, अँथ्रोला आता थोडा ट्रेंड म्हणजे थोडा ओलाटाईल व्हायला लागलेला आहे, लोकांचे हे व्हायला लागलेत, काय म्हणतो त्याला, डिव्हिएशन वाढायला लागलेलं आहे. म्हणजे जे आधी ॲव्हरेज लेवलला जे मार्क येत होते ना, थोडं डिव्हिएशन वाढायला लागलेलं आहे आत्ता.
हे म्हणजे थोडे एक्स्ट्रीम व्हायला लागले आहेत, आले तर खूपच चांगले येतात, नाहीतर मग थोडेसे कमी पण येतात, असं पण व्हायला लागले. सो बट येस, सोशिओलॉजी अँड पॉल सायन्सचं बऱ्यापैकी स्टेबल आहे हे दोन आत्तापर्यंत. बट यू कॅन थिंक ऑफ अँथ्रो ऑल्सो, अँथ्रोचा सिलेबस वगैरे कमी आहे थोडासा, त्यामुळं अँथ्रोचा पण विचार तुम्ही करू शकता. ठीक आहे, सो दिस इज ऑल अबाउट ऑप्शनल. पहिली गोष्ट हे लक्षात ठेवा की तुम्हाला दोन वर्षासाठी तो सब्जेक्ट वाचायचा आहे. ठीक आहे, दोन वर्षासाठी सब्जेक्ट वाचायचा आहे. दुसरी गोष्ट हे लक्षात ठेवा, गायडन्स मटेरियल आणि मार्क स्ट्रीम. ठीक आहे, करंट अफेअर्स सी ए. ओके, करंट अफेअर्स, पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, न्यूजपेपर वाचा तुम्ही, नाही म्हणणार नाही मी असं, पण लोक न्यूजपेपरला अननेसेसरी, म्हणजे सुरुवातीला ठीक आहे, तुमची वोकॅबलरी बिल्ट होईपर्यंत तुम्ही थोडासा वेळ दिला पाहिजे, बट डू नॉट एक्सीड मोर दॅन 3 आवर्स इनिशियली. बरं का, इनिशियली सांगतो आहे मी तुम्हाला. आणि थोडंसं प्रोफिशियन्सी एकदा आली ना तुमची, इट शुड नॉट टेक मोर दॅन 1.5 आवर्स. ठीक आहे, कारण त्यातला उपयोग काय असतो, पर्सनल व्हॅल्युएशनच्या गोष्टी फक्त तुम्ही त्यातनं सिलेक्ट करता. ठीक आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादी केस स्टडी, आता ते मध्ये आय एस कपलची केस स्टडी झाली होती, दिल्लीचं ग्राउंड तुम्हाला माहिती असेल, म्हणजे ते डॉग फिरवण्यासाठी त्यांनी स्पोर्ट्स पर्सनला हाकलून काढायचे आणि ते डॉग्स फिरवायचे वगैरे, ती केस स्टडी झाली होती. सो त्याचा दुसरा अँगल पण आहे, बट एनीवेज म्हणजे असे थोडेसे एक्झाम्पल्स तुम्ही इथिक्समध्ये, एसेमध्ये किंवा कुठं टाकण्यासाठी असे थोडेसे काढू शकता. काही पॉझिटिव्ह एक्झाम्पल्स, दीपाकर मरकर किंवा हे आपली कन्सिस्टन्सीचं, पी व्ही सिंधूचं एक्झाम्पल्स, हाऊ शी इज कन्सिस्टंटली परफॉर्मिंग हर, असे एक्झाम्पल्स तुम्ही कशातून काढू शकता, न्यूजपेपरमधून काढू शकता. ठीक आहे, किंवा न्यूजपेपरमधनं ओव्हरऑल इश्यूला हँडल कसं करायचं, न्यूजपेपरची लँग्वेज पण बघू शकता तुम्ही. ठीक आहे, करंट अफेअर्स प्रिपेअर करतानाच, आणि ती लँग्वेज आपण कशी इन्कल्केट करू शकतो, त्यांनी वर्ड्स कसे छान वापरलेत, पण ते सिम्पल म्हणजे लँग्वेज तुमचा बेस पाहिजे तो एनसीआरटीचाच पाहिजे. बरं का, पण एनसीआरटीचाच पाहिजे. एनसीआरटी जसं सिम्पल पद्धतीने एखादा विषय मांडतं ना, तसंच तुम्हाला मांडता आलं पाहिजे. बट इथं तुम्ही थोडंसं न्यूजपेपरमध्ये लँग्वेजवर पण काम करू शकता, तुमची वोकॅबलरी वगैरे चांगली येऊ शकते. सो एक बेसिक लेवलचं प्रिपरेशन न्यूजपेपरचं करंट अफेअर्ससाठी करायचं. त्याच्यानंतर डिपेंडिंग अपॉन एक्झाम, ठीक आहे, तुमची एक्झाम जर प्रिलिम्स असेल तर तुम्ही यू कॅन आयदर रीड दी मंथली मॅगझिन्स ऑफ अ क्लास ऑर इन्स्टिट्यूट्स, की ज्यांनी ऑलरेडी एफर्ट्स घेतलेले आहेत, मंथली मॅगझिन्स वाचू शकता. किंवा तुम्ही कंपायलेशन्स असतात, कंपायलेशन्स, ठीक आहे, कंपायलेशन्स म्हणजे काय येतं, PT 365 म्हणून येतं. ठीक आहे, कोणत्याही रेप्युटेड क्लासचं एखाद्या घेऊ शकता, फोरम, विजन, भागीरथचं पब्लिकेशन असेल तर भागीरथ. ठीक आहे, सो अशा कोणत्याही क्लासचं तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये कंपायलेशनमध्ये एक वर्षाचं सगळं करंट अफेअर्स कवर केलेलं असतं एकदम. पण इथं इन्श्युअर करा की हे तुम्ही लवकर घेताय आणि लवकर वाचायला चालू करताय, आणि त्याच्या आधी तुमचं स्टॅटिकचा पार्ट सगळा कवर आहे. ठीक आहे, नाहीतर एकदम तुम्ही ते घेतलं तर दिस विल बी व्हेरी हेक्टिक कंपायलेशनचं. आणि मंथली मॅगझिन करत असाल तर मग ते महिन्यामध्ये 2-3 दिवस सगळं मॅगझिन वाचून काढायचं, 3-4 दिवसामध्ये मॅक्सिमम. ठीक आहे, तसं करू शकता तुम्ही. सो ते करंट अफेअर्सला ह्या दोन गोष्टी सफिशियंट आहेत, एक तर न्यूजपेपर आणि एक तर मंथली मॅगझिन किंवा कंपायलेशन्स. कंपायलेशन्स म्हणजे काय, समजा पॉलिटीचं कंपायलेशन काय म्हणतो आपण, की 365 दिवसांचे जे काही पॉलिटीचे करंट अफेअर्सचे इश्यू आहेत ते एकाच ह्याच्यामध्ये कवर झालेले असतात, एकाच मॅगझिनमध्ये कवर झालेले असते. ठीक आहे, सो त्या दोन्ही गोष्टींचा वापर तुम्ही करंट अफेअर्ससाठी करू शकता. एकदा बेसिक बुकचं पण मी सांगेन तुम्हाला, बेसिक बुक्स का त्याच्याबद्दल झालं आहे का, आयडिया आहे का तुम्हाला. बेसिक बुक्समध्ये एनसीआरटी थोड्याशा सिलेक्टिव्हली वाचा. ओके, एनसीआरटी थोड्या सिलेक्टिव्हली वाचा, सगळ्या एनसीआरटी वाचण्याची गरज नाही आहे. ओके, सो त्याच्यामध्ये मेनली 11th-12th जॉग्रॉफीचे एनसीआरटी लिहून पण घेऊ शकता तुम्ही, जॉग्रॉफीचे एनसीआरटी. त्यानंतर थीम्स आणि आवर पास्ट ह्या हिस्ट्रीच्या एनसीआरटी आहेत. ठीक आहे, हिस्ट्रीच्या एनसीआरटी आहेत. ह्याच्यामध्ये अगेन एन्शियंट आणि
मिडेवन ह्या दोन ह्याच्याच वाचायच्यात. एन्शियंटच्या थीमची एक आहे आणि आवर पास्टवाली एक आहे. सो अशा एन्शियंटच्या होतील दोन एनसीआरटी आणि मिडिवलच्या होतील दोन एनसीआरटी. ठीक आहे, सो ते झालं. इकॉनॉमीचा ॲज सच एनसीआरटी वाचण्याची तशी गरज नाही आहे, बट एक बेसिक अंडरस्टँडिंगसाठी इंडियन इकॉनॉमीची एनसीआरटी आहे, इंडियन इकॉनॉमी. सो ती एनसीआरटी तुम्ही वाचू शकता इकॉनॉमीसाठी. पॉलिटीसाठी पण रेफरन्स बुकच सफिशियंट आहे, बट तुम्हाला जर पॉलिटीचं ओव्हरऑल अंडरस्टँडिंग घ्यायचं असेल, पॉल सायन्स ऑप्शनलसाठी पण तुम्हाला जर बघायचं असेल तर कॉन्स्टिट्यूशन ॲट वर्क ही एनसीआरटी आहे, ही तुम्ही पाहू शकता. कॉन्स्टिट्यूशन ॲट वर्क फॉर पॉलिटी. ठीक आहे, त्यानंतर अजून काय सांगता येईल? कोणता? हां, हे सायन्स, सायन्ससाठी 9वी किंवा 10वीची एक कोणती तरी एनसीआरटी थरो करायची. ओके, अजून कोणता सब्जेक्ट राहिला का? सोशोलॉजीचं एक तुम्ही डायरेक्टली नोट्स केल्या तरी चालू शकतं. एनसीआरटी ॲज सच त्याच्यात तेवढं मटेरियल तुम्हाला मिळणार नाही, बट सोशोलॉजीच्या पण एनसीआरटी आहेत 11वी 12वीच्या. एक निळ्या कलरची एनसीआरटी आहे आणि एक येलो कलरची एनसीआरटी आहे सोशोलॉजीची. ठीक आहे, 11वी 12वीतला असतील त्या. सो त्या एकदा जस्ट गो थ्रू करा. ठीक आहे, सोशोलॉजी. सो दिस इज ऑल अबाउट बेसिक एनसीआरटी रीडिंग. आणि ह्याच्यानंतर हे घेतलं आहे का लिहून सगळ्यांनी? बेसिक स्टँडर्ड सोर्सेस ॲटलीस्ट तुम्हाला कवर करायचे मी ते सांगतो. ऑप्शनलला प्रत्येक ऑप्शनलच्या टीचरला तुम्ही विचारू शकता, बट एनसीआरटी जर तुम्ही केल्या त्याच्यानंतर तुमचं काय राहते? रेफरन्सेस. सो पहिला रेफरन्स आहे तो पॉलिटीचा आहे. कोणतं पुस्तक आहे? एम लक्ष्मीकांत. ठीक आहे, हे कॉम्प्रिहेन्सिव्हली कवर करा. त्यानंतर हिस्ट्री, मॉडर्न हिस्ट्रीसाठी यू हॅव टू रिलाय ऑन स्पेक्ट्रम. ठीक आहे, त्यानंतर इकॉनॉमीसाठी आयदर यू कॅन रेफर टू द, हे तुम्हाला प्रिलिम प्लस मेन्सचं सांगतो आत्ता मी. प्लस इथं व्हॅल्यू ॲडिशन मटेरियल वापरू शकता. व्हॅल्यू ॲडिशन मटेरियल विजन आय एसचं मिळतं, मार्केटमध्ये मिळून जाईल, हे मिळतं म्हणजे अवेलेबल आहे. हिस्ट्रीसाठी स्पेक्ट्रम इज इनफ. इकॉनॉमीसाठी तुम्ही हे कंटिन्यू करू शकता विजन मेन्ससाठी. आणि इकॉनॉमीसाठी बाकी प्रिलिम्ससाठी जर बेसिक अंडरस्टँडिंग पाहिजे असेल तर इथं पण बरं का, एम लक्ष्मीकांत व्यवस्थित समजत नसेल तर म्हणजे सरांचं पुस्तक बघू शकता तुम्ही, रंजन सरांचं, रंजन कोळंबे सरांचं. ठीक आहे, ते इट इज फाईनली डिझाईन्ड. आणि इथं पण पॉलिटीला पण, सॉरी इकॉनॉमीला पण ते पुस्तक भागीरथ अकॅडमी लिहितो मी तसं लिहिण्यापेक्षा. ओके, भागीरथ किंवा आयदर रमेश सिंग बघा जर तुम्हाला इंग्लिशमध्ये इनिशियलपासूनच बघायचं असेल, किंवा श्रीराम आय एस. श्रीरामच्या क्लास नोट्स आहेत, प्लस व्हॅल्यू ॲडिशन ऑफ विजन, GS3 व्हॅल्यू ॲडिशन आहे, ते तुम्हाला बघायला लागेल इकॉनॉमीसाठी. ठीक आहे, त्यानंतर हिस्ट्री, पॉलिटी, जॉग्रफी. जॉग्रफीसाठी बेसिक स्वरूपाच्या एनसीआरटीज आहेत. एनसीआरटी प्लस जी सी लिओंगचं पुस्तक प्रिलिमसाठी. जी सी लिओंग ते पुस्तक आहे, ते तुम्ही बेसिक रेफर करू शकता एनसीआरटी सोडून, बरं का. आणि त्याच्यानंतर जॉग्रफीसाठी थोडेसे नोट्स बनवणं गरजेचं आहे, म्हणजे प्रिवियस इयरच्या UPSC च्या क्वेश्चन्सच्या अनुषंगाने
थोड्याशा ह्युमन जॉग्रॉफीचे आस्पेक्ट जास्त विचारायला लागलेले आहेत ते. त्याच्या अनुषंगाने इंटरनेटवर जाऊन सर्च जर केलं तुम्ही तर ते तुम्हाला मिळून जातील गोष्टी. की म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादं असे प्रश्न असू शकतात की डेझर्टिफिकेशन होत आहे तर मग ते कसं टॅकल करायचं, किंवा अजून प्रश्न असू शकतात की एखाद्या ठिकाणी पूर आला आहे तर कसं मॅनेज करायचं, प्रिव्हेंटेटिव्ह मेजर्स काय घ्यायचे अशा पद्धतीचे, किंवा त्याचे कॉजेस काय असतात, एखादा मॉन्सून अल्लिनो एल्लिना काही पण विचारू शकतात जॉग्रॉफीमध्ये. ठीक आहे, सो दीज आर द रिसोर्सेस. त्यानंतर तुमचा राहतो आहे काय आर्ट अँड कल्चरसाठी, नितीन सांगवान सरांच्या नोट्स आहेत, सो त्या हँड रिटन नोट्स आहे तर बघा, किंवा ते पुस्तक, पुस्तक थोडं बल्की काढले त्यांनी, एवढी गरज नाही आहे. किंवा मृणालच्या तुम्ही PDF बघू शकता, किंवा लेक्चर एक गो थ्रू करू शकता मृणालचे, ऑलरेडी ते आहेत अवेलेबल. ओके, प्लस तुमचे जे काही क्लासमध्ये लेक्चर्स होतील ते. सो हे बेसिक रेफरन्सेस आहेत आणि क्लासमध्ये पण मला वाटते तुमचे हेच कवर करून घेतील सगळ्या गोष्टी. आर्ट अँड कल्चर झालं, पॉलिटी, हिस्ट्री, इकॉनॉमी, जॉग्रफी, अजून कोणता सब्जेक्ट राहिला? सायन्स अँड टेकला करंट अफेअर्सच मेनली, करंट अफेअर्सच्या पलीकडं सायन्स टेक एक बेसिक NCERT करायचं आणि करंट अफेअर्सच सायन्स टेकला महत्त्वाचं आहे. आणि सिलॅबस वाईज नोट्स बनवायच्यात, सिलॅबस वाईज नोट्स बनवायच्यात GS3 सगळ्याच पार्टच्या. मग ते विजन व्हॅल्यू एडिशनमध्ये मी तुम्हाला कवर केलं आहे, सायन्समध्ये पण कवर होतं ते. सो ते झालं. हां, एन्व्हायरमेंट राहून गेलं. एन्व्हायरमेंट प्रिलिमसाठी कोणतं पुस्तक आहे? शंकर IAS, ते तुम्ही बघू शकता. ओके, मराठीत ना आय थिंक सरांचं पण पुस्तक आहे ना एन्व्हायरमेंटचं, ते पण मी बघितलं आहे, कारण म्हणजे वाचलं आहे ते पण मी, पण ते एकदम इनिशियल फेजला वाचलेलं. सो ते पण बघू शकता, सरांचं पण पुस्तक आहे. ओके, सो ते पण तुम्ही बघू शकता. म्हणजे इनिशियली जर तुम्हाला ह्याच्यातनं कळत नसेल, कशातनं, इंग्लिशमधनं, तर तुम्ही रेफर करू शकता. अदरवाईज इंग्लिश डायरेक्टली कळत, मीडियमच इंग्लिश असेल तर मग डायरेक्टली तुम्ही वाचू शकता ते. सो ते झालं. त्याच्यानंतर हां, म्हणजे इथं पण तुम्हाला नोट्स मेकिंग महत्त्वाचं आहे, ते विजन ह्याच्यातनं बघून घ्या एकदा व्हॅल्यू ॲडिशन मटेरियलमधनं एन्व्हायरमेंटचं. आणि क्लासमध्ये पण जे काही कवर होईल ते सिलॅबस वाईजच कवर करायला जनरली सांगा, सिलॅबसचे पॉईंट्स आहेत ना त्यावाईज कवर करायला सजेस्ट करू शकता तुम्ही सरांना. ठीक आहे, सो ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. अजून मला वाटते कोणता विषय राहिलेला नाही आहे तसा. आणि हे सोडून तुम्हाला ऑप्शनलचं वेगळं मटेरियल वाचायचं आहे. हे करू, क्लीन करू, बोला अजून डाऊट्स काय असतील तर विचारा. अच्छा, पेशन्स, हाऊ टू बिल्ड पेशन्स, दॅट इज अगेन व्हेरी नाईस क्वेश्चन. पेशन्सला पहिली गोष्ट हे लक्षात ठेवा की ते लगेच डेव्हलप नाही होणार तुमच्यामध्ये. ठीक आहे, सुरुवातीला वी गेट लिटल बिट अँक्शियस आणि ते राहतं, म्हणजे आपल्या वयामध्ये. आता जनरली तुमचं वय किती, 21-22 त्याच्याच अराउंड असेल ना? किती जणांचं वय 21 खाली अजून पण? अच्छा, बाकी जणांचं 21 तरी आहे. ठीक आहे, सो जसं जसं तुम्ही म्हणजे एक्सपिरियन्स घेत जाता तसं तसं पेशन्स हळूहळू येत जातात तुमच्यामध्ये. ठीक आहे, परिस्थिती ॲक्सेप्ट करायला शिका, म्हणजे स्वतःकडं ॲज अ थर्ड पर्सन म्हणून बघता आलं पाहिजे तुमच्याकडं स्वतःला. ठीक आहे, तर ते तुम्ही स्वतःला तेवढा टाईम देऊ शकाल किंवा स्वतःला समजून घेऊ शकाल तुम्ही. एकदमच स्वतःकडे बघतानाच एकदम काहीतरी वेगळ्या ॲटिट्यूडने बघितलं तर मग ते पेशन्स डेव्हलप नाही होऊ शकत. पेशन्स डेव्हलप करण्यासाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट असते, तुम्ही काहीतरी को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज पण चालू ठेवा. माझ्या बाबतीत मी मेडिटेशन चालू ठेवलं होतं, त्याचा फायदा मला खूप झाला की स्वतःला शांत ठेवणं, स्वतःला व्यवस्थित काम कंपोज ठेवणं, त्याच्यामध्ये खूप जास्त लेवलला फायदा होतो. कळतंय, मेडिटेशन करा किंवा तुमची एखादी हॉबी असेल ना,
हॉबी पण तुम्ही डेव्हलप करू शकता, मे बी कोणतीही असू शकते ती हॉबी. ओके, पण ते हॉबीचं तेवढं लक्षात ठेवा की त्याला तेवढाच टाईम द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही एक तास जर काढला दिवसातनं तर एक तास पूर्ण यू पी एस सी विसरून जायची आणि मस्तपैकी जे काही तुम्ही करताय ते करायचं, खेळायचं, स्विमिंगला जायचं आहे स्विमिंगला जा, किंवा अजून जिमला जायचं आहे जिमला जा, पण ते ट्राय नॉट टू एक्सीड 1.5 आवर मॅक्सिमम, बरं का. अदरवाईज मग ते टाईम टेबल तुमचं थोडं डिस्टर्ब होऊ शकतं. 1.5 तास वगैरे तुम्ही काढू शकता हॉबीसाठी, कोणतीही हॉबी असेल तुमची तरी परस्यू करू शकता 1.5 तास, ठीक आहे. आणि एक्झाम येईल तसं मग ते टाईम थोडासा एक्झामच्यावर डिपेंड करतं की एक्झाम खूपच लांब असेल तर मे बी यू कॅन अफोर्ड टू अलॉट 2 आवर्स ऑल्सो, आणि एक्झाम खूपच समजा महिन्यावरच आलेली तर मग तो टाईम पण रिड्यूस करू शकता तुम्ही. मे बी यू कॅन देन ऑल अलॉट ओनली 45 मिनिट्स. एकदम एक्झाम अगदीच एकदम 4 दिवसांवर आले तर मे बी 30 मिनिट्स दिले तरी इनफ होऊ शकतं, ठीक आहे. बट ते एक ठेवा, त्यांनी थोडंसं व्यवस्थित आपलं माइंडसेट राहतो, पेशन्स तयार व्हायला पण मदत होते. आणि दुसरी गोष्ट, जे सपोर्ट सिस्टीम असते ना त्यांच्यासोबत कंटिन्युअसली कॉन्टॅक्टमध्ये राहावा. तुमचे जे कोणी मित्र असतील, कलीग्ज असतील, आणि त्याच्यात पण हे लक्षात ठेवा की दे शूड बी व्हेरी पॉझिटिव्ह इन देअर अप्रोच, कळते. जे असे नसले पाहिजेत की ज्यांच्याशी बोलल्यावर तुम्हाला वाटलं पाहिजे अरे काय जीवन जगतो आहे का आपण, काय वेगळंच करतो आहे. असे मित्र असतील तर त्यांच्यापासून लांब राहावा 4 हात, ठीक आहे. दे शूड बी सच दॅट दे शूड बी एबल टू पॉइंट आउट टू युअर वीकनेस बट इन अ कन्स्ट्रक्टिव्ह मॅनर, इन अ पॉझिटिव्ह मॅनर, विदाऊट डिमोटिवेटिंग यू, ठीक आहे. सो असेच मित्र थोडेसे जवळ करा. सपोर्ट सिस्टम खूप महत्त्वाची आहे त्यासाठी. आणि त्याच्यातून म्हणजे सपोर्ट सिस्टम हा एक भाग झाला. दुसरा भाग त्याच्यात हा आहे की तुमचे जे काही पॅरेंट्स असतील त्यांच्याशी सतत कम्युनिकेशन करणं, रिलेटिव्ज असतील त्यांच्याशी सतत बोलत राहणं, ठीक आहे. हे पण हे इन्श्युअर करा, म्हणजे ह्या गोष्टी खूप हेल्प करतात प्रिपरेशनमध्ये, ठीक आहे. तो टाईम वेस्ट समजण्याचं काही कारण नाही आहे. दीज आर व्हेरी हेल्पफुल थिंग्स, ठीक आहे. फक्त तेच की त्याच्यामध्ये धोका तोच असतो की जर आपण चुकीच्या लोकांच्या संगतीत राहिलो तर मग तुम्ही वेगळ्या ट्रॅकवर जाऊ शकता, किंवा तुमचा ट्रॅक चुकू शकतो, किंवा तुम्ही डिमोटिवेट होऊ शकता. तेवढं फक्त अवॉइड करायचं, तेवढी काळजी घ्यायची फक्त. बाकी मग दीज आर द मेन थिंग्स. किंवा पेशन्स अजून डेव्हलप करण्यासाठी तुमचं हे क्लिअर पाहिजे की वाय यू वॉन्ट टू बिकम अ सिव्हिल सर्वंट. वाय, हा वाय इतका क्लिअर पाहिजे ना, इतका क्लिअर पाहिजे. आणि तो असं नाही की तुम्ही म्हणजे बसले 5 मिनटं ध्यान केलं आणि तुम्हाला कळलं की झालं का व्हायचं आहे आय पी एस, का व्हायचं आहे आय एस, असं नाही होत कधी. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लवकर मिळणार नाही, बिलीव मी, पण तरी ते शोधण्याचा प्रयत्न करा. आसपासच्या सराउंडिंगमध्ये तुम्हाला अशा काही गोष्टी दिसत आहेत का की ज्याच्यावर तुम्हाला काम करायला आवडेल? आसपासच्या एरियामध्ये अशा काही गोष्टी दिसत आहेत का की जे बघून तुम्हाला दुःख होत आहे, त्यांचं थोडंसं काहीतरी दुःख दूर करण्याचा प्रयत्न तुम्ही कराला? अशा गोष्टी खूप जास्त लेवलला तुम्हाला बघायला लागतील, ठीक आहे. सो जेवढा तुमचा तो वाय फॅक्टर स्ट्रॉंग असतो ना तेवढं तुम्हाला मदत होते पेशन्स बिल्ड करण्यासाठी, ठीक आहे. सो तो वाय फॅक्टर खूप स्ट्रॉंग ठेवा तुमचा. कशासाठी करायचं आहे? माझं रिझन मी तुम्हाला सांगितलं की बाबा मला असा इन्सिडन्स झाला होता आमच्या गावाकडे वगैरे, असे बरेचसे भांडणं वगैरे मी बघितले होते. आणि कुठेतरी वाटत होतं की एक अधिकारी जर एवढा चेंज करू शकतो तर आपण पण का नाही त्या सिस्टीमचा पार्ट बनायचं, असं ते माझं रिझन होतं. तुमचं मे बी वेगळं असू शकतं. सो जेवढा तो वाय फॅक्टर तुमचा स्ट्रॉंग असेल ना तेवढं तुम्हाला ते इझी जातं, ठीक आहे. इट इज इट बिकम्स रिअली इझी, ओके. सो ट्राय टू सर्च दॅट वाय फॅक्टर की का तुम्हाला करायचं आहे हे सगळं. आणि तो एकदा का मिळाला ना मग असं ध्येयाने वेडं झाल्यासारखं त्याच्या मागं लागायचं. जसं की स्वामी विवेकानंदांनी म्हटलं काय, अराईज अवे कॅन स्टॉप नॉट टिल द गोल इज रिच्ड. सो तसं झालं पाहिजे ते. पण तेच मी सांगतोय अजून की म्हणजे असं पण त्याचा अर्थ काढू नका की जोपर्यंत तो वाय सापडत नाही तोपर्यंत मी अभ्यासच नाही करणार, नाही तर मग तुम्ही एकदमच रॉंग डायरेक्शनला चालले, ठीक आहे. आज ना उद्या तो सापडणार आहे त्याच्यावर विश्वास ठेवा. आणि मार्गक्रमण चालू ठेवा. अजून
सी आता हा प्रश्न ॲक्च्युली कॅन्डिडेटसाठी तसा उपयुक्त नाही आहे. ठीक आहे, म्हणजे ऑफिसर झाल्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टींना जास्त महत्त्व द्यायचं आहे. बट पॉलिटिकल प्रेशर येतं कशामुळे ह्याचा आधी विचार केला पाहिजे आपण. कशामुळे येतं पॉलिटिकल प्रेशर? एकतर समजा पर्सन ए आहे, ही इज अ पॉलिटिशियन, आणि तुम्ही बी आहात. ओके, यू आर अ ब्युरोक्रॅट. ओके, कळतंय. कशामुळे पॉलिटिकल प्रेशर येतं? की ह्या एचं म्हणणं असतं की एक्स पॉलिसी करायची, आणि बीचं म्हणणं असतं की मे बी त्यातल्या काही प्रोव्हिजन्स आहेत त्या अँटी कॉन्स्टिट्युशनल आहेत किंवा लिगल नाही आहेत किंवा कायद्याला सोडून आहेत. ठीक आहे, हे कोणाचं म्हणणं असतं? म्हणजे ह्याचं व्हर्जन असतं ते वाय व्हर्जन असतं. ठीक आहे, आता ह्या एक्स वायमधले असं काहीच नाही की एकदमच चुकीच्या गोष्टी आहेत दोन्ही पण, असं नाही. असं पण नाही की दोन्ही पण एकदम बरोबर आहेत. ठीक आहे, कारण ज्या वेळेला पॉलिटिशियन एखादं काहीतरी सांगत असतो त्याला कशाचा विचार करायला लागतो? त्याची वोट बँक असते, त्याचं ते कंपल्शन असतं, लक्षात घ्या. त्याला पुढच्या इलेक्शनला सामोरं जायचं असतं, ते टार्गेट पूर्ण केल्याशिवाय त्याला पुढच्या इलेक्शनला जाता येणार नसतं. आणि तुम्हाला इथं कशाला बसवलेलं असतं? कॉन्स्टिट्यूशनचं इम्प्लिमेंटेशन करायला तुम्हाला इथं बसवलेलं असतं. तुम्हाला हे नाही मॅटर करत की तुम्ही तो MLA का मिनिस्टर आहे का कोण आहे. ठीक आहे, तुम्हाला हे मॅटर करतं की तुम्ही किती कायदा फॉलो केला एखाद्याच्या ऑर्डर घेऊन. अँड ही इज युअर मास्टर, नो डाऊट की तो तुमचा मास्टर असणारच आहे, पॉलिटिकल मास्टर. ठीक आहे, बट त्याला डील करताना कसं डील करायचं असतं ते शिकायची असती गोष्ट. म्हणजे त्याचा इगो मॅनेज कसा करायचा असतो? प्रत्येकाला इगो असतो. तुम्ही त्याला व्यवस्थित पद्धतीने एखादी गोष्ट जमत नसेल तर तुम्ही त्याला नाही कसं म्हणताय, त्याच्याने त्याचा ते इगो सॅटिस्फाय होत असतो. किंवा तुम्ही असं एकदम, समजा त्याच्या कार्यकर्त्यांसमोर त्यांनी तुम्हाला फोन केला आहे आणि तुम्ही काय म्हटले, डायरेक्ट म्हटले की हे काम होत नाही, इल्लिगल आहे असं जर म्हटलं तर मग काय होणार? त्याचा इगो हर्ट होणार ना, कारण समोर कार्यकर्ते, त्यांनी स्पीकर फोनवर ठेवलेला असतो, त्याला अपेक्षा असते, त्याला काय दाखवायचं असतं? नाही, आपला वचक आहे म्हणून तो तुम्हाला फोन करतो की साहेब असं असं काम आहे, हे करायचं आहे, असं तसं असं. तुम्हाला मे बी कळतं आहे पण की ठीक आहे, दॅट इज नॉट अकॉर्डिंग टू द रूल ऑफ लॉ. बट तुम्ही तिथं काय म्हणू शकता की ठीक आहे, आपण विचार करू ह्याच्यावर आणि मी नक्कीच तुमचा त्याबद्दलचा तुमचं जे काही प्रपोजल आहे त्याच्यावर विचार करेन आणि आपण ज्यावेळी भेटूया समोरासमोर त्यावेळी अजून जास्त डिटेलमध्ये चर्चा करता येईल आपल्याला. मग त्याला काय वाटतं की बाबा हां, साहेबांनी आपलं काय केलं ऐकून तरी घेतलं ॲटलिस्ट. ठीक आहे, मग तो काय म्हणतो कार्यकर्त्यांच्या समोर? तो आनंदी होतो, ठीक आहे बाबा बघा मी फोन केला आणि साहेबांनी उचलला, माझ्याशी बोलले ते दोन शब्द. ठीक आहे, मग त्याला तुम्ही नंतर काय म्हणायचं? म्हणजे तुमच्या डोमेनमध्ये आल्यावर मग त्याला समजून सांगायच्या गोष्टी त्यांना. ठीक आहे, की बाबा असा असा कायदा सांगतो आपलं आणि हे करणं कायद्यानुसार योग्य नाही आहे. तर मी तुम्हाला त्यावेळी बोलू शकलो नाही, कारण मे बी मला वाटलं की फोनवर बोलणं तेवढं योग्य नव्हतं, आणि आता आपण समोरासमोर येत तर आपण बोलू शकतो. त्यावेळी कार्यकर्ते वगैरे नसतात ऑफिसमध्ये, तुमच्या ज्यावेळी येतो तो जनरली एक दोन जवळच्या लोकांना घेऊन येतो, त्यांना बाहेर काढायचं, तुम्ही तो बसायचं आत, सांगायच्या गोष्टी सरळ सरळ. त्यांचा पण इगो हर्ट होत नाही, त्यांना बेसिक लेवलला अपेक्षा एवढ्या नसतात जास्त वगैरे. ठीक आहे, मग त्यांचं पण व्यवस्थित होतं साठी. सो त्या स्किल असतात, ते सॉफ्ट स्किल, ते तुम्हाला शिकायचे असतात. किंवा असं पण नसतं की तुम्हालाच जगाचं सगळं नॉलेज आहे, असं पण नसतं. तुम्ही हे पण ॲक्नॉलेज केलं पाहिजे की तुम्ही ज्या केडरमध्ये जाल त्या केडरमध्ये नवीन आहे तुम्ही. आता मी वेस्ट बेंगॉलला जाऊन जर असा ॲरोगन्स आणला की आता मला, मी विवेकानंद वाचलेत, सुभाषचंद्र बोस वाचलेत आणि रवींद्रनाथ टागोर वाचलेत किंवा राजाराम मोहन रॉय वाचलेत, सगळे बेंगॉली आहेत ना हे लोकं, आणि मी त्यांना जाऊन शिकवायला लागलो त्यांचं विवेकानंदांचं किंवा हे, म्हणजे किती बॅड इम्प्रेशन जाईल ते. त्यांना त्यांचं कल्चर, लोकल कल्चर खूप जवळनं माहिती असतं. जसं आपल्याला, म्हणजे एखादा समजा राजस्थानमधनं आला किंवा कुठनंही जम्मू काश्मीरमधनं आला किंवा साऊथकडनं आला, आपण त्याला जेवढ्या इफेक्टिव्हली आपलं कल्चर सांगू शकतो तेवढ्या इफेक्टिव्हली तो आपल्या कल्चरवर नाही बोलू शकत ना, कारण आपण इथं राहिलो आहे, वाढलो आहे, भक्ती मुवमेंट माहिती आहे, संतांची चळवळ काय आहे माहिती आहे, सगळ्या गोष्टी जवळनं बघितलेल्या आहेत, वारी माहिती आपल्याला,
कितीतरी गोष्टी आपल्याला माहिती आहेत की गणेश उत्सव काय असतो हे माहिती आहे आपल्याला. सो रिस्पेक्ट देअर नॉलेज ऑल्सो, की त्यांना पण तेवढं नॉलेज आहेत अँड दे आर ऑल्सो पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह. म्हणजे असं बघण्याची गरज नसते की ते नेहमीच तुमच्या म्हणजे चुका काढायलाच बसते असं पण नाही. ज्यावेळेला तुम्ही चांगलं त्यांना कोऑपरेट करता, दे ऑल्सो कोऑपरेट, त्यांना पण काही वेगळं लागत नसतं. फक्त ते मॅनेज कसं करायचं हे तुम्हाला शिकायचं असतं. ठीक आहे, सो दॅट इज द ओनली थिंग. कळते इथिक्स का? हां, इथिक्स राहून गेलं सांगायचं ऍक्च्युली. बरं झालं, इथिक्सबद्दल आहे ना. पहिली गोष्ट, लिमिटेड रेफरन्सेस ठेवा. आयदर मी म्हणेल फोरमची एक PDF आलेली आहे, फोरम IIS एक PDF आहे, किंवा हे मुदित जैन सरांचं एक पुस्तक आहे. दोन्हीपैकी काहीतरी तुम्ही वाचू शकता, किंवा इवन ह्यांनी अक्षय पाटील आणि मुकुल सरांनी पण एक पुस्तक काढलेलं आहे इथिक्सवर. सो ते पण तुम्ही बघू शकता, अक्षय पाटील आणि मुकुल कुलकर्णी सरांनी. ह्या दोघांना पण इथिक्सला चांगले मार्क होते. ठीक आहे, सो कुठलं तरी एक यातलं घ्या, फोरमचा आयदर PDF घ्या, किंवा मुदित जैन सरांचं पुस्तक घ्या, किंवा अक्षय पाटील आणि मुकुल कुलकर्णी सरांचं पुस्तक घ्या. तिन्हीमधलं कुठलं तरी एक सिलेक्ट करा आणि मॅक्सिमम इथिक्सवर काम करताना ट्राय टू कलेक्ट युअर ओन एक्झाम्पल्स, कलेक्शन ऑफ एक्झाम्पल्स. म्हणजे तुमच्या प्रत्येक व्हॅल्यूजच्या डेफिनेशन तुम्हाला माहिती पाहिजे, प्रत्येक व्हॅल्यूची डेफिनेशन, त्याचे एक्झाम्पल्स, एक्झाम्पल्स ॲट टू लेवल्स. एक पहिली इंडिव्हिज्युअल लेवल आहे आणि दुसरी असेल ती सोसायटल लेवल आहे. सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच काम करा. सिलेबसवर जेवढं तुम्ही कमांड मिळवाल इथिक्सला तेवढे मार्क चांगले येतील. इंडिव्हिज्युअल लेवलला, सोसायटल लेवलला काय फरक आहे वगैरे त्या गोष्टी तुम्ही बघू शकता. ह्याचे एक्झाम्पल कलेक्ट करून तुम्ही ज्या वेळेला आन्सर लिहिणार आहे त्याच्यामध्ये एक्झाम्पल्स टाकत जायचे. ठीक आहे, सो इथिक्ससाठी दिस इज मोर दॅन सफिशियंट. आणि इथिक्सच्या ज्या केसस्टडीज आहेत, केसस्टडीज, सो ट्राय टू प्रॅक्टिस देम ऑन डेली बेसिस. ॲटलीस्ट रोज ट्राय करा की एखादी केस स्टडी तुम्ही सॉल्व करताय. मॉडेल रेफरन्स तुम्हाला आन्सरचा मिळाला क्लास टेस्ट सिरीजमधनं वगैरे, तर दॅट इज गुड. ठीक आहे, यू कॅन रेफर टू दॅट ऑल्सो. बट ट्राय करा की रोज एक तरी केस स्टडी लिहिताय तुम्ही. जेवढं तुम्ही इथिक्सची केस स्टडी प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचं परफेक्शन येत जाईल त्याच्यामध्ये. ठीक आहे, डॉक्टर्स किती जण आहेत आपल्यामध्ये? डॉक्टर्स MBBS, MD किंवा मे बी BDS, डी फार्मसी, बी फार्मसी, कोणच नाही का? एक पण डॉक्टर नाही, एक पण नाही आहे. अच्छा, ठीक. डॉक्टर्ससाठी पण मेडिकल सायन्सचा ऑप्शनल चांगला म्हणजे राहतो. ठीक आहे, मेडिकल सायन्स. इथिक्समध्ये पण तुम्हाला मेडिकल इथिक्सच्या केस स्टडीज बऱ्याचशा मिळतात. सो एखादा डॉक्टर जर असेल तर ही कॅन, म्हणजे तुम्ही त्याच्याकडनं नॉलेज घेऊ शकता क्लासमध्ये, किंवा मेडिकल इथिक्स काय असतं, ते कसं फॉलो करतात, त्याच्यामध्ये डायलेमाज काय असतात. म्हणजे आता कोरोना पॅन्डेमिकच्या दरम्यान तुम्हाला माहिती असेल खूप जास्त डॉक्टर लोकांनी इथिकल डायलेमा फेस केले होते. सो त्याच्याबद्दल अशी चर्चा करत राहायची. ते रिअल लाईफ एक्झाम्पल ज्यावेळी तुम्ही लिहिताल पेपरमध्ये, दॅट हेल्प्स अ लॉट. ठीक आहे, आणि लिहिण्याचं पण टेक्निक असतं, ते आधी बघा. म्हणजे एक्झाम्पल लिहायचं ह्याचा अर्थ आन्सरचा निम्मा पार्ट नुसतं एक्झाम्पलच लिहायचं असा नसतो. इट शुड बी नॉट मोर दॅन 2-3 लाईन्स. ते कसं लिहायचं ते टेक्निक तुम्हाला शिकायला लागेल. ठीक आहे, कारण तुम्हाला डायमेन्शन्स पण कवर करायचे असतात आन्सर्सच्या. सो त्या आन्सरचं इनडेप्थ ॲनालिसिस ज्यावेळी तुम्ही कराल त्यावेळी त्या सगळ्या गोष्टी बघून घ्या, की वर्ड्स एखाद्या एक्झाम्पलला द्यायचे म्हणजे किती वर्ड्स द्यायचे असतात, किती मॅक्सिमम ओळींमध्ये एक्झाम्पल कवर करायचं असतं, सर्व गोष्टींचा अभ्यास तुम्हाला बारकाईनं करायला लागेल. कळते? अजून एनी डाऊट? नो डाऊट. लय ओव्हरलोड झालं का? पण काय काय वाटतंय, म्हणजे इज इट वर्थ इट? हार्डवर्क करणं वर्थ आहे का तेवढं? असा एवढा कमी का आवाज येतोय तुमचा? हार्डवर्क करणं वर्थ आहे का? नक्की ना. सो
ट्राय युअर बेस्ट. 100% मी सांगतो तुम्हाला, जर तुम्ही सिलेक्ट झाला ना, म्हणजे इट्स अ व्हेरी डिफरंट एक्सपोजर दॅट यू विल गेट, तुम्हाला कुठंच नाही मिळू शकणार. तुम्ही प्रायव्हेटमध्ये जावा, कुठेही जावा, काही नाही, ते पण चांगलंच काम करतात. बट अगेन मी म्हणतो आहे की जर तुम्ही एक्सपोजरचं कम्पॅरिझन केलं तर इट्स अनमॅचेबल, अनमॅचेबल. बारकाईच्या बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात, कायदे कानून सगळं सगळं बरंच, म्हणजे नॉलेज बेस चांगला वाढतो आपला. काय विचाराय, काय चर्चा चालली, विचारायचं काय, बोल ना बोल ना, बिंदास बोल. काय काय मराठीतून का मेन्स? अच्छा, ॲक्च्युली म्हणजे आत्ता जर तुम्ही बघितलं ना, म्हणजे मराठीतून लिहायला प्रॉब्लेम नाही आहे बरं का, पण जेवढं माझे मित्र मी त्यांच्याशी चर्चा केली ना, त्यांचं ओपिनियन असं येतं की थोडे मार्क बायस्ड येत आहेत, थोडे असं म्हणत आहेत ते, थोडे कमी जास्त होत आहेत मार्क मराठी लँग्वेजसाठी. सो ट्राय टू प्रेफर दी इंग्लिश लँग्वेज इफ पॉसिबल. आणि दुसरा हा पण त्याच्यात मुद्दा आहे की मटेरियल अवेलेबिलिटी जी आहे ती तुमची इंग्लिशमध्ये जास्त आहे प्रत्येक सब्जेक्टसाठी, तेवढं मटेरियल तुम्हाला मराठीमधून नाही अवेलेबल मिळणार. ठीक आहे, तुमचं समजा एखादा ग्रॅज्युएशनचा सब्जेक्टच मराठीमधून झाला आहे आणि तोच तुम्हाला ऑप्शनल घ्यायचा आहे पुढे जाऊन, तर ऑप्शनलसाठी यू कॅन थिंक ऑफ मराठी. बट ॲटलीस्ट जी एससाठी तुम्ही ट्राय केलं, आणि एवढं अवघड नाही आहे लक्षात घ्या, म्हणजे एकदा तुम्ही ते शिकला ना आन्सर रायटिंग स्किल, की ते एवढं अवघड नाही आहे. मग ते फक्त डोक्याचा भाग राहून जातो की कसा कसा विचार करायचा आन्सर्स लिहिताना, काय करायचं, तेवढ्याच गोष्टी राहून जातात. सो मला तेच वाटते की म्हणजे एवढं जास्त म्हणजे इंग्लिशला घाबरत नाही आहे आपण, पण म्हणजे करू शकतो आपण इंग्लिश म्हणून, पॉसिबल आहे. फक्त सुरुवातीला हे कळून घ्या की इंग्लिश रायटिंगमध्ये तुम्ही किती इफेक्टिवली लिहित आहे, आणि जर इफेक्टिव्ह रायटिंग येत नसेल तर ते काय येत नाही आहे, म्हणजे मे बी तुमचं ग्रामर काहीतरी थोडंसं वरखाली असू शकतं, मे बी तुमची वोकॅबलरी थोडीशी वरखाली असू शकते, मे बी तुमचं सेंटेन्स फॉर्मेशन थोडंसं वरखाली असू शकतं. सो कुठला एरिया त्यातला तुम्हाला मिसिंग वाटतोय त्याच्या अनुषंगाने त्याच्यावर तुम्ही काम करा. बट जनरली ट्राय टू गो फॉर इंग्लिश लँग्वेज. ठीक आहे, आणि आत्ता एम पी एस सी सिलेबस चेंज पण झाला आहे, सो यू कॅन राईट एम पी एस सी ऑल्सो इन इंग्लिश. कळतंय का, म्हणजे डबल एफर्ट करण्याची गरज नाही पडणार तुम्हाला. जर तुम्ही मराठीतनं केलं तर तुम्हाला यू पी एस सीसाठी परत वेगळं स्ट्रॅटेजी करायला लागेल, एम पी एस सीसाठी वेगळी करायला लागेल. सो आणि तेवढं रिअलिस्टिक राहावं बरं का, म्हणजे दोन माझं ॲक्च्युली ते मी इंटरव्ह्यूला जात होतो म्हणून ते थोडंसं झालं, बट दोन अटेम्प्ट सुरुवातीला एक्सक्लुझिव्हली एकावर तुम्ही फोकस करू शकता, आणि आत्ता तर तशी गरज पण नाही आहे ॲक्च्युली. एम पी एस सी आणि यू पी एस सीचं शेड्यूल जर मॅनेज होत असेल व्यवस्थित तर यू कॅन गो फॉर बोथ द एक्झाम्स. सिलेबस आता ऑलमोस्ट सेमच आहे, काहीच फरक नाही आहे. सो दोन्हीकडं तुम्ही ट्राय करू शकता, बट ट्राय नॉट टू डिले युअर सक्सेस. सक्सेस मग कुठलंही असू शकतं, तुमचं कशातही सिलेक्शन होऊ द्या. तुम्ही पी एस आय झाले, एस टी आय झाले, फॉरेस्ट ऑफिसर झाले, अजून तुमचं काय काय ए एस ओ, हां ए एस ओ झाले, काही पण असू द्या, काही पण. पहिला एक किंवा दोन अटेम्प्ट एक्सक्लुझिव्हली यू पी एस सी फोकस करा, आणि नंतर जर तुम्हाला वाटतं की खरंच काही म्हणजे आपल्याला काहीतरी मेजर राहून जातं आहे उणीव, तर ट्राय टू डायव्हर्सिफाय, एम पी एस सी पण देणं स्टार्ट करा. रिअलिस्टिक राहावा, म्हणजे माझ्या पर्सनल बाबतीत मी इंटरव्ह्यूला जात होतो म्हणून मी सस्टेन केलं तिथपर्यंत. अदरवाईज माझं समजा प्रिलिमज नसती झाली पहिल्या दोन अटेम्प्टला तर मी 100% तिसऱ्या अटेम्प्टला काहीतरी ॲटलिस्ट सायमल्टेनियसली एम पी एस सी यू पी एस सी केलं असतं, किंवा एखादी कुठली तरी एक्झाम की जी यू पी एस सीशी संलग्न आहे, जसं की तुमची नाबार्ड आहे किंवा आर बी आय आहे, ह्या पण चांगल्या पोझिशन्स आहेत, एकदम चांगल्या पोझिशन्स आहेत. सो अशी कोणती तरी एक्झाम टार्गेट करू शकता की जी यू पी एस सीच्या टाईमटेबलला पण जास्त डिस्टर्ब नाही करणार तुमच्या, आणि
तुम्हाला एक चांगलं वे ऑफ लाईफ पण तुम्हाला देऊ शकेल. ठीक आहे. सो तुम्ही नक्कीच हे थोडंसं डायव्हर्सिफाय करण्याचा प्रयत्न करा. कारण नंतर असं होतं की मी त्यातनं गेलो आहे म्हणून तुम्हाला सांगतो की प्रेशर राहतं नंतर, 3-4 अटेम्प्ट नंतर थोडंसं प्रेशर राहतो. सो बी रिअलिस्टिक, बी रिअलिस्टिक. उगाच अननेसेसरी स्वतःला पनिश करू नका. ठीक आहे. आणि माझं म्हणजे त्या अटेम्प्टला नसतं झालं तर फॉर शुअर मी दुसरी एक्झामच करणार होतो. म्हणजे ते पण मी कन्फेस करतो समोर तुमच्या. ठीक आहे. म्हणजे नव्हतो करणार मी, माझे पेशन्स नव्हते तेवढे राहिले. पेशन्सची लेवल तिथपर्यंत कमी झाली होती माझ्या. ठीक आहे. 5 अटेम्प्ट आणि ते पण असं होऊन की इंटरव्ह्यूला जाऊन नव्हतं होत सिलेक्शन, त्यामुळं मग थोडंसं अजून जास्त वाईट वाटत होतं. ठीक आहे. आणि सो त्यामुळं ट्राय करा की तुम्ही तुमचं स्ट्रेंथ विकनेसेस ओळखा की किती अटेम्प्टपर्यंत तुम्हाला पहिलं एक्सक्लुझिव्हली UPSC करायचं, त्याच्यामध्ये डायव्हर्जन आणायचंच नाही कुठलंच. आणि ते बेस्ट ऑफ द बेस्ट अटेम्प्ट दिल्यानंतर मग यू शूड डायव्हर्सिफाय. ठीक आहे. ते लिमिट सेट करा आधी स्वतःसाठी. कळते? सो सगळी मी क्लॅरिटी देण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. जेवढं माझं लर्निंग आहे तेवढं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. मी 5th अटेम्प्टला ह्याचा पण फॉर्म भरला होता. आपली EPFOच्या जागा आल्या होत्या. MPSCचा फॉर्म भरला होता. काय काय हा तर मग त्यात काय असं समजण्याचं कारण नसतं. आणि ॲडजस्टेबिलिटी ही लाईफची एक बेसिक व्हॅल्यू आहे, लक्षात घ्या. आपला कम्फर्ट झोन तयार होऊन देऊ नका. पेशन्स असणं इज वन थिंग, पण तुम्ही त्या पेशन्सच्या नावाखाली लेझीनेस नाही झाला पाहिजे की तो तुमचा एक UPSCचा कम्फर्ट तयार झाला आहे आणि तो कम्फर्ट तुम्ही सोडायलाच तयार नाही आहे असं नाही झालं पाहिजे. कळलं का? पेशन्स कधीपर्यंत असतात? जोपर्यंत तुमच्यात एनर्जी आहे, तुम्ही तेवढं इंथुझियास्टिकली करताय, तुम्ही तुम्हाला रोजचा दिवस छान घालवताय, अभ्यासात आनंद घेताय, दॅट इज गुड. तोपर्यंत तुम्ही केला पाहिजे प्रयत्न. ठीक आहे. सो ह्या सर्व काही गोष्टी आहेत. अजून कोणाला काय विचारायचं आहे? PSIR साठी का? ठीक आहे. मी जस्ट एक नॉर्मल त्याची आयडिया देऊन जातो. PSIR साठी शुभ्ररंजन मॅडमच्या नोट्स आहेत, ते बेसिक रिसोर्स तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे. सगळ्या सेक्शनला कवर करतात त्या नोट्स, ते एक तुम्हाला बेसिक सोर्स राहू शकतो. आणि त्याच्या पलीकडं व्हॅल्यू ॲडिशनसाठी सिलेक्टिव्ह रिडिंग सांगतो, या व्हेरी सिलेक्टिव्ह. यातलं एक पण पुस्तक पूर्ण वाचायचं नाही आहे तुम्हाला. गौबाचं एक पुस्तक आहे, गौबा. ठीक आहे. ते पेपर 1 सेक्शन 1 साठी आहे. पेपर 2 साठी ऑक्सफर्ड पॉलिटिक्स, ह्याच्या ॲक्च्युली एकदम सिलेक्टिव्ह रिडिंग करायचं. पेपर 1 सेक्शन 2 अँड्रू हेवूडचं पुस्तक आहे, ग्लोबलायझेशन ऑफ वर्ल्ड पॉलिटिक्स. सो ते पेपर 2 सेक्शन 1 साठी वापरू शकता थिअरी पार्टसाठी. आणि पेपर 2 सेक्शन 2 इट्स व्हेरी डायनॅमिक, सो त्याला न्यूजपेपर सफिशियंट आहे. न्यूजपेपर प्लस थोडंसं स्टॅटिकचं रिडिंग लागतं न्यूजपेपर आणि थोडेसे मॅगझिन्स, म्हणजे फॉरेन पॉलिसी आहे, डिप्लोमॅट आहे, असे मॅगझिन्स रेफर करायला लागतात. ठीक आहे. सो दिस इज मोर दॅन इनफ फॉर पॉल सायन्स. आणि त्याच्या पलीकडं ज्या गोष्टी असतात त्या तुम्ही इन बिटवीन जे क्लासवाल्यांचे हे येतात ना मॉडेल आन्सर्स, ते त्या त्या वर्षीचे बघू शकता. ते करंट अफेअर्स चांगले कवर करतात. मॉडेल आन्सर्स टेस्ट लिहिल्यानंतरचे मॉडेल आन्सर्स असतात, ते चांगले कवर करतात. ठीक आहे. दिस इज इनफ फॉर पॉल सायन्स घेतलं लिहून. ठीक आहे. सो अजून काही डाऊट आहे कुणाला? हे आत्ता सांगितलं ते प्लॅन बी बद्दलच होतं, की रिअलिस्टिक राहणं, दॅट इज अ बिगेस्ट प्लॅन बी. बी रिअलिस्टिक, कारण ही एक्झाम फिअर्स कॉम्पिटिशन आहे. सो 1-2 प्रयत्न व्यवस्थित दिले पाहिजेत तुम्ही, इट्स वर्थ इट, बट बी रिअलिस्टिक. आणि प्लॅन बीसाठी ते डिपेंड करतं तुमच्या सोशिओ इकॉनॉमिक बॅकग्राऊंड कसं आहे, घरचे काय सपोर्ट, किती लेवलला सपोर्ट करायला तयार आहेत, या सर्व गोष्टींवर ते अवलंबून राहतं. ठीक आहे. किंवा तुमचं बेसिक क्वालिफिकेशन काय आहे, तुमची एम्प्लॉयबिलिटी मार्केटमध्ये किती आहे, या सर्व गोष्टींवर डिपेंड करतं.
एखाद्याचं आय टी बॅकग्राऊंड आहे चांगलं, म्हणजे त्याला पॅकेज पण चांगलं मिळू शकतं. ही कॅन जॉईन आय टी, आय टी सेक्टर. ठीक आहे, सो ते डिपेंड करतं इंडिव्हिज्युअल स्पेसिफिकवर. बाकीच्यांचं ज्यांचं थोडंसं एकदम ह्युमॅनिटीज वगैरे बॅकग्राऊंड आहे, दे कॅन गो फॉर नेट सेट एक्झाम्स अँड दे कॅन ऑप्ट फॉर प्रोफेसरशिप. किंवा जे कॉमर्सवाले वगैरे आहेत ते अकाउंटन्सीच्या बऱ्याचशा पोस्ट असतात वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन्समध्ये, अकाउंटन्सीच्या पोस्टसाठी पण ते अप्लाय करू शकतात. जे डॉक्टर्स वगैरे आहेत ते तर डायरेक्टली दे कॅन ॲक्ट ॲज अ डॉक्टर, म्हणजे आणि तो पिरियड पण मिळतो तुम्हाला ॲक्च्युली. म्हणजे असे जर फ्लेक्सिबल तुमचा प्लॅन बी जर असेल ना, तर यू गेट इनफ टाईम आफ्टर युअर दिस थिंग मेन्स ते इंटरव्ह्यूमधला जो गॅप असतो ना, त्याच्यामध्ये साधारणपणे 3 महिन्यांचा किंवा 2.5 महिन्यांचा गॅप मिळतो. त्यातले 2 महिने मस्तपैकी तुम्ही काहीतरी म्हणजे अर्निंग करा तुमच्या लेवलला, किंवा काहीतरी कुठंतरी म्हणजे अटॅच होऊ शकता जर, पण तशी वेळ येऊ नये. म्हणजे ते हे ह्या गोष्टी कधीच्या आहेत, 2 अटेम्प्ट नंतरच्या आहेत. आत्ता तुम्ही त्याचा विचार नाही केला तरी चालू शकेल. ठीक आहे, आणि नंतर जर तुम्हाला वाटलंच इन केस फ्युचरमध्ये, तर म्हणजे इन्स्टावर वगैरे तुम्ही मेसेज डायरेक्टली टाकू शकता मला, जर तुम्हाला हे प्रॉब्लेम्स नंतर होऊच नाही कुणाला. ट्राय टू फोकस अपॉन युअर फर्स्ट अँड द बेस्ट अटेम्प्ट. पहिल्या अटेम्प्टला जेवढी एनर्जी असते तेवढी एनर्जी नंतर राहत नाही. नंतर तुमचा नॉलेज बेस वाढलेला असतो किंवा ॲप्रोच चांगला झालेला असतो. बट पहिल्या अटेम्प्टला जर तुम्ही ह्या 3 गोष्टींचं कॉम्बिनेशन केलं ना, की हार्डवर्क पण केलं, नॉलेज बेस पण घेतला चांगला हार्डवर्क करून, आणि प्लस ॲप्रोच पण चांगला आहे तुम्हाला, संपलं पहिल्या अटेम्प्टला पण सिलेक्शन होईल, डेफिनेटली होऊ शकतं पहिल्या अटेम्प्ट. बरेच उदाहरणं आहेत, सो नक्कीच होऊ शकतं. सो इन केस इफ यू हॅव एनी डाऊट इन द फ्युचर यू कॅन कनेक्ट मी ऑन इन्स्टा. ठीक आहे, सो दॅट इज द मेन थिंग दॅट आय वॉन्टेड टू कन्व्हे. ठीक आहे, सो ह्याच्या पलीकडं अजून जर काही डाऊट असेल तर विचारा, अदरवाईज विल स्टॉप. ठीक आहे, बट म्हणजे नक्कीच वर्थ आहे. ॲटलिस्ट पहिले 2 प्रयत्न एकदम फुल फ्लेजेडली द्या, म्हणजे असं द्या की बाकी सगळं जग विसरले पाहिजे तुम्ही. कळतंय का? त्या अभ्यासाशिवाय दुसरं डोक्यातच नाही गेलं पाहिजे. जे काही 1.5 तास वगैरे काढणारे दॅट इज ओके, म्हणजे तुमचे एक्स्ट्रा करिक्युलर को करिक्युलर ते सगळं करण्यासाठी 1.5 तास काढा तुम्ही. त्याच्या पलीकडं अभ्यासच दिसला पाहिजे तुम्हाला फक्त. सीसॅट, हां, सीसॅटचं ॲक्च्युली महत्त्वाचं आहे. सीसॅटला पण तुम्ही Day 1 पासून हे करा, बरं का? Day 1 पासून तुम्ही थोडंसं प्रिपरेशन चालू ठेवा. आणि ज्यांचं बॅकग्राऊंड नाही आहे सीसॅटचं, इंजिनिअरिंगचं बॅकग्राऊंड नाही आहे, त्यांनी तर 100% चालू. इट इज बिकमिंग व्हेरी डायसी. ह्यावेळी तुम्हाला माहिती असेल इतक्या लोकांचं सीसॅट गणलं ना, इतक्या लोकांचं सीसॅट गणलं. त्यांचे GSC स्कोर एकदम चांगले, 107, 110, 115. तर त्यासाठी सुरुवातीपासून सीसॅट काम करा सीसॅटवर. ठीक आहे, सीसॅटवर सुरुवातीपासून काम करा. आणि RS अगरवालचं वगैरे पुस्तक येतं ते घेऊ शकता, किंवा MPSCच्या संदर्भातले सीसॅटचे व्हिडिओज खूप अवेलेबल आहेत YouTube ते पण बघू शकता. क्लासमध्ये तुमचे लेक्चर्स होतील त्यांना डाऊट्स विचारा. ठीक आहे, सो सीसॅटला निग्लेक्ट फक्त करू नका. तुम्ही जर व्यवस्थित मॅनेज केलं तर इट्स मॅनेजेबल. ठीक आहे, सो इथं आपण थांबूया. ओके, आणि ऑल द बेस्ट विशेस फॉर यू. आपली फ्युचरमध्ये इंटरॅक्शन होईल मे बी. आणि छान एकदम पेशन्सली सगळ्या गोष्टी ऐकल्याबद्दल तुमचे थँक्यू. ठीक आहे.